सुस्वागतम अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाजाचे श्री मुलिकादेवी महाविद्यालय निघोज महाविद्यालयातील स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र आयोजित करिअर अँड इट्स नेचर थ्रू कॉम्पिटिटिव्ह एक्झामिनेशन या एकदिवसीय ऑनलाईन वेबिनारसाठी प्रमुख अतिथी म्हणून निघोज परिसरातील परंतु अत्यंत उच्चपदस्थ असिस्टंट कमिशनर ऑफ स्टेट टॅक्स या पदावर कार्यरत असलेल्या माननीय स्वाती थोरात मॅडम त्या एक उत्तम लेखिका सुद्धा आहेत, एक उत्तम शिक्षिका सुद्धा आहेत. महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य डॉक्टर आहेर सर, उपप्राचार्य डॉक्टर मनोहर एरंडे सर, महाविद्यालयातील इतर सर्व प्राध्यापक प्राध्यापकेतर कर्मचारी ज्यांच्यासाठी म्हणून आपण हा कार्यक्रम ठेवलेला आहे ते सर्व माझे विद्यार्थी, विद्यार्थ्यांचे पालक, इतर महाविद्यालयातील विद्यार्थी, प्राध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांचं मी महाविद्यालयाच्या वतीने सर्वप्रथम मनपूर्वक स्वागत करतो. या कार्यक्रमाचा हेतू मी विशद करण्यासाठी महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य आहेर सर यांना विनंती करतो. मी त्यांना विनंती करतो आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय स्वाती थोरात मॅडम यांचा परिचय करून द्यावा. गुड मॉर्निंग टू ऑल ऑफ यू. अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाजाच्या श्री मुलिकादेवी महाविद्यालयाने आयोजित केलेल्या या आजच्या स्पर्धा परीक्षांवरती आधारित वेबिनार मध्ये अगदी सुरुवातीला मी आपण सर्वांच महाविद्यालयाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. मित्र हो, श्री मुलिकादेवी महाविद्यालय निघोज या महाविद्यालयाची स्थापना जून 2013 मध्ये झालेली आहे आणि अगदी स्थापनेपासूनच महाविद्यालयाने विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे यासाठी अनेक वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवत असतं. त्यातलाच आमचा एक उपक्रम म्हणजे स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र आणि या स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राच्या माध्यमातून अनेक नामवंत व्याख्यात्यांचे अनेक क्लास 1 सुपर क्लास 1 अधिकारी ते अगदी तालुकी पदापर्यंत ज्यांनी ज्यांनी या परीक्षा उत्तीर्ण केलेल्या आहेत त्या सर्वांची व्याख्यानं महाविद्यालय विद्यार्थ्यांसाठी आयोजित करत असतं आणि विद्यार्थ्यांना त्याचा लाभ मिळून देत असत. त्याचं एकमेव कारण असं आहे मॅडम की आजचं युग हे जे आहे ते मुळात स्पर्धेचं आहे. पूर्वीचा काळ वेगळा होता, डीएड केलं बीएड केलं की पटकन नोकरी मिळून जायची, परंतु आज तशी परिस्थिती राहिलेली नाही आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आज प्रत्येक विद्यार्थ्यांची अधिकारी होण्याची ही भावना निर्माण झालेली आहे ती सगळ्यात महत्वाची आहे. कारण जर आपल्याला समाजासाठी काहीतरी बनायचं असेल, काही करायचं असेल तर अधिक झालं पाहिजे आणि म्हणून आज ग्रामीण भागामध्ये देखील स्पर्धा परीक्षांबद्दल खूप जागृती झालेली आपल्याला पाहायला मिळते. ह्या विद्यार्थ्यांना आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि म्हणून महाविद्यालय वेगवेगळे उपक्रम राबवत असतं आणि म्हणून या आजच्या सन्माननीय स्वाती थोरात मॅडम, आमच्या महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर मनोहर एरंडे सर ज्यांनी ह्या सगळ्या कार्यक्रमाचं समन्वय घडून आणला आणि आमच्या स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राचे समन्वयक प्राध्यापक आनंद पाटेकर सर, आमच्या आयपीएससीच्या कॉर्डिनेटर प्राध्यापिका मनीषा गाडीलकर मॅडम, माझे सर्व सहकारी प्राध्यापक प्राध्यापिका, या वेबिनारसाठी जॉईन झालेले पालक विद्यार्थी बंधू आणि भगिनी. मित्र हो, खरोखर मला सांगायला आनंद वाटतो आज की निघोज सारख्या ग्रामीण भागामध्ये शिक्षण घेऊन मी पुढे सांगणारच आहे आपल्याला पण अतिशय उच्च पदावरती पोहोचलेल्या आणि तिथं जाऊन शांत न बसता आपल्याला तळागाळातल्या विद्यार्थ्यांसाठी काय यासाठी सातत्यानं प्रयत्नशील असलेल्या या आजच्या पाहुण्या, मी मॅडमला खरं तर पाहुण्या म्हणणं संयुक्तिक ठरणार नाही कारण निघोज हे त्यांचं गाव आहे आणि मॅडमनं खरोखर मला सांगायचंय की आम्हाला माहित नव्हतं, मॅडम गेले 3 वर्ष महाविद्यालयाशी संपर्क करण्याचा प्रयत्न करत होत्या पण संपर्क होत नव्हता, शेवटी
त्यांना यश मिळालं आणि आजचा दिवस आज आपण या ठिकाणी अनुभवतोय. तर मॅडम मी आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मी आपल्याला सांगितलं की विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी किंवा आमचं स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र जे आहे ते अनेक वेगवेगळे उपक्रम राबवत असतं. मग महाविद्यालयामध्ये वेगवेगळे पाहुणे आणून त्यांच्या व्याख्यानाचा प्रत्यक्ष लाभ विद्यार्थ्यांना देणं, स्पर्धा परीक्षा आयोजित करणं किंवा व्हिडिओ लेक्चर याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मोटिवेशन देणं महाविद्यालयामध्ये असे अनेक वेगवेगळे उपक्रम महाविद्यालय राबवत असतं. याच्यामध्ये अहमदनगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय रंजन कुमार शर्मा साहेब, विंग कमांडर इंडियन एअरफोर्स माननीय प्रमोद कालिया, अहमदनगर जिल्ह्याचे उपजिल्हाधिकारी माननीय संदीप निचित, गणेश पोटे की जे सध्या औरंगाबाद या ठिकाणी आय आर एस या पदावरती काम करत आहेत, डीवायएसपी श्रीधर धुमाळ, हनुमंत गाडे, निघोजच्याच पी एस आय माननीय स्वाती लामखडे, नवनाथ रसाळ, महेश लामखडे, योगेश लामखडे, सगळी मंडळी महाविद्यालयामध्ये आलेली आहे. त्यांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या ज्ञानाचा लाभ दिलेला आहे. त्याचबरोबर पारनेरच्या तहसीलदार, माजी तहसीलदार अर्चना पागिरे मॅडम, चव्हाण के साहेब, सध्याच्या तहसीलदार स्वाती देवरे, त्याच्यानंतर आय ए एस ज्या आता ओरिसामध्ये काम करतायत से विजय कुलांगे साहेब, डीवायएसपी प्रवीण कुमार तांबे, असे अनेक मान्यवर मॅडम महाविद्यालयामध्ये येतात आणि त्यांनी आपल्या ज्ञानाचा विद्यार्थ्यांना लाभ करून दिलेला आहे. आणि ह्यातून विद्यार्थ्यांमध्ये एक वेगळी प्रेरणा निर्माण होते, जिद्द निर्माण होते की आपल्या गावातली आपल्या भागातली माणसं जर करू शकतात तर वाय नॉट मी. आणि म्हणून विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होतो आणि म्हणून हे विद्यार्थी पुढे जात आहेत असं आमच्या लक्षात आलेलं आहे. आणि आज त्याचाच एक भाग म्हणून आम्ही आपलं व्याख्यान आयोजित केलेलं आहे. मी अगदी थोडक्यामध्ये मॅडमचा आपल्या सगळ्यांना परिचय करून देणार आहे की जेणेकरून आपल्याला मॅडमच व्याख्यान ऐकायचे. मित्र हो, आपण असं म्हणतो की मला स्पर्धा परीक्षा द्यायची मग मला शहरामध्येच गेलं पाहिजे, मला स्पर्धा परीक्षा द्यायची मग मी शहरातल्या कॉलेजमध्ये शिक्षण घेतलं पाहिजे, मी इंग्लिश मिडियम मध्ये शिक्षण घेतलं पाहिजे. पण ह्या सगळ्या गोष्टींना छेद देत जेव्हा स्पर्धा परीक्षेचं फारसं वातावरण नसताना देखील मॅडमने आपलं पहिली ते बारावीचं शिक्षण निघोज गावामध्ये घेतलं, पहिली ते चौथीचं शिक्षण निघोजच्या मराठी शाळेमध्ये घेतलं आणि मॅडम अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाजाच्या श्री मुलिका देवी ज्युनियर कॉलेज हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या अलिमनाय आहेत, माझ्या विद्यार्थिनी आहेत. आणि त्यांनी पाचवी ते बारावी या हायस्कूल मधून कम्प्लीट केलेलं आहे आणि त्यानंतर त्यांनी एम एस सी अग्री आणि एल एल बी केलेलं आहे. हे केल्यानंतर मॅडमने गेले 21 वर्ष स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना त्या सातत्यानं अविरत न थकता मार्गदर्शन करतायत. अगदी सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी रयत शिक्षण संस्थेच्या छत्रपती शिवाजी कॉलेज सातारा येथील स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राच्या कार्यकारी संचालक या पदावर काही वर्ष काम केलेलं आहे. आणि नुसतं काम केलेलं नाही तर कुठल्याही गोष्टीचं फाउंडेशन करताना ते स्ट्रॉंग असलं पाहिजे म्हणून त्यांनी अनेक अधिकारी त्या ठिकाणावरून घडवले आणि हे केंद्र नावारूपास आणलेलं आहे. मित्र हो, स्पर्धा परीक्षा आणि व्यक्तिमत्व विकास या विषयासंबंधी घेतलेल्या अनेक कार्यशाळांमधून महाराष्ट्रातील जवळपास सर्व जिल्ह्यांमधून मॅडमने अभ्यास दौरे केलेले आहेत आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतायत. अनेक महाविद्यालयामध्ये जाऊन विद्यार्थ्यांना त्या मार्गदर्शन करतायत. त्याचप्रमाणे लोकसत्ता या वर्तमानपत्रामधून एम पी एस सी संदर्भात त्या सातत्याने लेखन करतायत. एम पी एस सी मार्फत नियुक्त झालेल्या अधिकाऱ्यांच्या यशदा पुणे या ठिकाणी प्रशिक्षण केंद्र आहे आणि या प्रशिक्षण केंद्रामध्ये देखील या अधिकाऱ्यांना त्या मार्गदर्शन करतात. त्याचप्रमाणे राज्य कर विभागातील अधिकारी आणि कर्मचारी यांचे देखील प्रशिक्षण त्या घेत असतात. मित्र, मी सुरुवातीला आपल्याला सांगितलं की मॅडम या सुरुवातीच्या काळामध्ये सातारा कॉलेजमध्ये शिवाजी कॉलेज सातारा या ठिकाणी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राच्या संचालिका होत्या आणि त्या संचालिका असतानाच
मॅडमचे वडील हे कृषी खात्यामध्ये अधिकारी होते आणि वडिलांची इच्छा होती की आपल्या मुलीने अधिकारी झालं पाहिजे आणि म्हणून मॅडमने पहिल्या प्रयत्नामध्ये परीक्षा दिली आणि ही परीक्षा पहिल्या प्रयत्नामध्येच त्या उत्तीर्ण झाल्या ही किती अभिमानाची गोष्ट आहे. मित्र हो, ते खऱ्या अर्थानं एका बाजूला अधिकारी आणि दुसऱ्या बाजूला त्यांचा पिंड जो आहे तो शिक्षक आहे असं मला वाटतं. कारण मॅडमने करिअर विथ एक्सलन्स या सेल्फ स्टडी मुवमेंट मधून विद्यार्थ्यांना योग्य दिशा देण्याचं काम ते करतात. नुकतंच मॅडमचं MPSC च्या सर्व परीक्षांना उपयुक्त ठरेल अशा असं सिम्प्लिफाईड कृषी शास्त्र हे पुस्तक माजी सनदी अधिकारी सन्माननीय चंद्रकांत दळवी साहेबांच्या हस्ते प्रकाशित केलेलं आहे. खूप चांगलं पुस्तक याचं कंटेंट आहे की सगळ्या विद्यार्थ्यांना ते कामासाठी येईल. आणि हे सगळं करत असताना पुन्हा घर चालवायचं, आपला सगळा पसारा आपल्या कामाचा व्याप सांभाळायचा आणि हे करून विद्यार्थ्यांना पुन्हा मार्गदर्शन करायचं यासाठी मॅडमने करिअर विथ एक्सलन्स ही अकॅडमी स्थापन केलेली आहे. आणि मी आत्ताच तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की करिअर विथ एक्सलन्स @gmail.com ईमेल आय डी परत ऐका, करिअर विथ एक्सलन्स @gmail.com ह्या मेलवरती तुम्हाला कुठलीही स्पर्धा परीक्षेच्या संदर्भाने अडचण असेल तर तुम्ही मॅडमला केव्हाही कॉन्टॅक्ट करू शकता. किंवा तुमचे काही जर प्रश्न असतील तर तुम्ही आता ते चॅट बॉक्समध्ये टाकले तरी चालतील. आपण शेवटच्या सेशनमध्ये प्रश्नोत्तराचा सेशन देखील ठेवलेला आहे. अशा मॅडम आज आपल्यामध्ये उपस्थित झालेल्या आहेत. मला वाटतं स्पर्धा परीक्षांवरती मॅडम अधिक म्हणजे पूर्ण अधिकारवाणीनं आपल्याशी बोलणार आहेत. म्हणून मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं श्री मुलिकादेवी महाविद्यालयाच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो आणि माझं लांबलेलं प्रास्ताविक या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सर. यानंतर आपण अधिकचा वेळ न दवडता आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख व्याख्याता मार्गदर्शक माननीय स्वाती थोरात मॅडम, मी आपणास विनंती करतो की आपण आमच्या विद्यार्थ्यांना संबोधित करावं. थँक्यू सर. सर्वप्रथम आजच्या दिवसाचा आनंद मला याच्यासाठी आहे की माझ्या शाळेसाठी मी काहीतरी करू शकते. तर आतापर्यंत इतकी हजारो व्याख्यानं घेतलेली आहेत पण आज तर माझ्यासाठी खूप स्पेशल आहे कारण ही माझी शाळा आहे आणि मला प्रचंड अटॅचमेंट आहे शाळेबद्दल. मी 5वी ते 12वी जसं आपण सांगितलं तसं या शाळेतनं शिकले आणि अनफॉर्च्युनेटली त्यावेळेला ग्रॅज्युएशन तिथे नव्हतं. ते असतं तर कदाचित मी तिथेच ते कंटिन्यू केलेलं असतं. इतकं मला शाळेबद्दलचं म्हणजे खरंच त्या शाळेबद्दल खूप प्रेम आहे कारण मी तिथे घडले. म्हणजे शाळेतले 5वी पासूनचे सगळे शिक्षक आठवत आहेत. 12वीचा वर्ग आठवतोय की समजत नाहीये तोपर्यंत पोट तिडकीने शिकवणारे शिक्षक तिथे होते. म्हणजे ज्या वेळेला इतर लोकांशी काही आपण चर्चा करतो शिक्षणाबाबतच्या त्यावेळेला मला असं वाटतं की मी खरंच खूप लकी ठरले की मी या शाळेतनं शिकले. त्याच्यामुळे सर्वात जास्त आनंद मला आज या शाळेसाठी काहीतरी करायला मिळतं याचा आहे. त्यानंतर जसं तुम्ही म्हणालात की 2-3 वर्ष खरंच मी संपर्क करत होते की शाळेमध्ये काहीतरी ऍक्टिव्हिटी सुरू करता येईल का. मला खरं तर कल्पना नव्हती स्पर्धा परीक्षा केंद्र आहे याची, पण प्रयत्न सुरू होता आणि फायनली विद्यार्थ्यांना मी सांगणार आहे मार्गदर्शनामध्ये की एक इच्छाशक्ती लागते आपल्याला. तर माझी विल पॉवर होती की कधीतरी एक दिवस हे घडून येईल आणि एक दिवस अचानक आपल्या शाळेची विद्यार्थिनी आणि माझी जी वर्ग मैत्रीण होती तिची छोटी बहीण रेखा पवार म्हणून आमच्याच डिपार्टमेंटला स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर आहे तिचा मला फोन आला एक दिवस आणि ती म्हणाली की मॅडम असं असं काही शाळेत घेऊयात का. तर म्हटलं काही हरकत नाही पण बोलणार कोण. मग विलास हार्देंना रेखाने माझा नंबर दिला आणि त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला आणि सेम डे सर ते तुमच्याशी बोलले आणि आपला पण लगेच फोन झाला आणि हा प्लॅन ठरला. म्हणजे ते इच्छाशक्ती असेल, इच्छा तिथे मार्ग म्हणतो आणि स्पर्धा परीक्षेमध्ये पण हेच करायचं असतं सगळ्या विद्यार्थ्यांना. तर तो योग जुळून आला आणि आज आपण सगळेजण इथे भेटलो आहोत. त्याच्यामुळे खरंच आजचा दिवस माझ्यासाठी खूप महत्वाचा आहे. त्याच्यामुळे सुरुवातीला सगळ्यांचे मी रेखा पवार विलास हार्दे आहेर सर आपले सर्वांचे खूप आभार मानते की ही संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिली तुम्ही.
आता सेशनलाच मी डायरेक्टली सुरुवात करते. तुम्ही जसं म्हणालात तसं चॅट मधले जे काही प्रश्न असतील ते मग शेवटच्या सत्रामध्ये आपल्यापैकी कुणीतरी मला सांगा, कारण मला ते वाचता येणार नाहीयेत बोलताना, मग मी त्याचे उत्तर देईन. तर आजचा जो आपण टॉपिक निवडलेला आहे की स्पर्धा परीक्षेद्वारे करिअर आणि त्याचं स्वरूप. आता या ठिकाणी ग्रॅज्युएशन करणारी सगळ्या वर्षांची मुलं उपस्थित असतील असं गृहित धरूनचा आपण हा टॉपिक ठरवलेला आहे की स्क्रॅच पासून सुरुवात करायची, की का करतोय, कशासाठी करतोय, कुठल्या परीक्षा असतात हे काहीच माहित नाही असं गृहित धरून हे आजचं सेशन आहे. कारण सरांनी जसं सांगितलं की खूप दिग्गज लोक ऑलरेडी तिथे गायडन्स करून गेलेले आहेत, अनेक अधिकारी आलेले आहेत. फक्त माझं जे बोलणं झालं होतं की आपल्याला आता फोकस ड्राईव्ह करायचं. की बऱ्याचदा काय होतं की आपण असे व्याख्यान ऐकतो म्हणजे विद्यार्थी दशेमध्ये, आणि त्या दिवशी आपण असं खूप जोश मध्ये असतो की आता आपण असं होणार, असं करू, असं करू, आणि दुसऱ्या दिवशी परत आपलं रुटीन लाईफ सुरू झालेलं असतं. तर असं होऊ नये. म्हणजे आता जे आपण सुरुवात करतोय, तर सर मला असं वाटतं की हे पुढच्या वर्षी काही अधिकारी शाळेतून निर्माण झालेले असतील या लेव्हलपर्यंत जर आपण नेऊ शकलो ही ऍक्टिव्हिटी, तर मला नक्की आवडेल पार्टिसिपेट व्हायला कधी. तर त्या दृष्टिकोनातनं आजचं आपलं हे सेशन आहे. तर आता सगळ्यात महत्वाचं की स्पर्धा परीक्षा म्हणजे काय असतं. स्पर्धा परीक्षा हे आपण नॉर्मली एमपीएससी आणि यूपीएससी हे शब्द प्रामुख्याने दोन्ही ऐकलेले असतात. तर यूपीएससी म्हणजे युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन, एमपीएससी म्हणजे महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन. हे बेसिक सगळ्यांना माहीत असेल, तरीही काही लोक, काही विद्यार्थी आज असे असतील की ज्यांना आवडेल मुळापासून समजून घ्यायला, म्हणून एक 5 मिनिटात मी त्याचं बेस सांगते. यूपीएससी मधनं केंद्र सरकार मधल्या ज्या सेवा आहेत सगळ्या, म्हणजे भारत सरकार ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला दिसतं की भारत सरकारच्या ज्या सेवा आहेत त्याच्यामधल्या सगळ्या त्यातनं पदं भरली जातात. आणि एमपीएससी म्हणजे महाराष्ट्र पुरतं मर्यादित आहे. आता यूपीएससीचा जर विचार करायला गेलं तर यूपीएससी मधनं एक कॉमन सिव्हिल सर्व्हिसेस म्हणून होतं. यूपीएससी सिव्हिल सर्व्हिसेस तसंच एमपीएससी सिव्हिल सर्व्हिसेस असतं. तर यूपीएससीच्या बाबतीतले 2 मिनिटात मी काही फॅक्टर सांगते की एक सिव्हिल सर्व्हिसेस म्हणून यूपीएससी मधला जो भाग आहे त्याच्यामध्ये साधारण 27 प्रकारच्या सर्व्हिसेससाठी पदं भरली जातात. म्हणजे आयएएस, आयपीएस, आयएफएस म्हणजे फॉरेन सर्व्हिसेस हे शब्द तुम्ही ऐकलेले असतील, इंडियन पोस्टल सर्व्हिसेस, इंडियन रेल्वे सर्व्हिसेस, रेव्हेन्यू सर्व्हिसेस, अशा साधारण 27 प्रकारच्या सेवांची पदं यूपीएससीच्या सिव्हिल सर्व्हिसेस या परीक्षेमधनं भरली जातात. आणि यूपीएससी मार्फत घेतल्या जाणाऱ्या इतर काही परीक्षा असतात, म्हणजे इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी यूपीएससी आयएएस कंडक्ट करतं, इंडियन इंजिनिअरिंग सर्व्हिसेस, इंजिनिअरिंग इकॉनॉमिक, इंडियन इकॉनॉमिक सर्व्हिसेस, इंडियन फॉरेस्ट सर्व्हिसेस. म्हणजे तुम्ही ज्या फॅकल्टीमध्ये ग्रॅज्युएशन करता त्या फॅकल्टीच्या स्पेशलायझेशनच्या पोस्ट सुद्धा सरकारी यंत्रणेमध्ये अवेलेबल असतात. आणि ह्याची आपल्या बऱ्याच जणांना कल्पना नसते की तुमचं इंजिनिअरिंग झालंय किंवा तुम्ही इकॉनॉमिक्स मध्ये तुमचं ग्रॅज्युएशन पूर्ण केलंय, तर त्या स्पेशल सर्व्हिसेस आपल्याला यूपीएससी मध्येही आढळतात आणि एमपीएससी मध्येही आढळतात. आता एमपीएससीच्या बाबतीत जर विचार करायचा झाला तर सेम आहे. एमपीएससी मार्फत राज्य सेवा म्हणजे सिव्हिल सर्व्हिसेस त्याला सुद्धा म्हटलं जातं, ही एक महत्वाची परीक्षा घेतली जाते ज्याच्या माध्यमातून वर्ग 1 आणि वर्ग 2 पदं भरली जातात. म्हणजे जी सर्वसामान्यपणे आपल्या सगळ्यांना माहिती आहेत की वर्ग 1 मध्ये डेप्युटी कलेक्टर आहे, डीवायएसपी आहे, मी ज्या पदावर काम करते असिस्टंट कमिशनर ऑफ स्टेट टॅक्स, त्याच्यानंतर तहसीलदार, नायब तहसीलदार, बीडीओ, ही अशी जी पदं आहेत ती क्लास 1 आणि क्लास 2 ची पदं राज्य सेवेतनं भरली जातात. आणि जी दुय्यम सेवा ज्याला म्हटलं जातं की स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर, PSI आणि मंत्रालयातले असिस्टंट किंवा आता त्याला ASO असं म्हटलं जातं, तर ही जी 3 पदं आहेत ह्याच्यासाठी एक कंबाईन परीक्षा घेतली जाते. तर प्रामुख्याने मुलांना या 2 परीक्षा माहिती असतात. तर तुम्हाला एकतर ठरवावं लागतं की आपल्याला यातनं काय करायचं, की राज्य सेवा एक आहे आणि PSI, STI, ASO कंबाईन परीक्षा, ह्या 2 मोठ्या प्रमाणात दरवर्षी होणाऱ्या परीक्षा आहेत आणि ह्याच्यातनं मोठ्या प्रमाणात पदं भरली जातात. आता एमपीएससी मार्फत सेम आहे की फॉरेस्ट सर्व्हिसेस, महाराष्ट्र फॉरेस्ट सर्व्हिसेस आहे, महाराष्ट्र मेडिकल सर्व्हिसेस आहे, महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेस, ऍग्रिकल्चरल सर्व्हिसेस, पुन्हा एमपीएससी मार्फत अशी वेगवेगळी पदं भरली जातात. आणि याच्या व्यतिरिक्त सरकारी यंत्रणेमध्ये यायचा 3रा पर्याय जो असतो तो म्हणजे वेगवेगळ्या डिपार्टमेंटल एक्झाम. म्हणजे धर्मादाय आयुक्तालयांचं कार्यालय आहे तर तिथल्या असिस्टंटची पदं जी आहेत ती भरली जातात परीक्षेद्वारे. हे आपल्याला बऱ्याच जणांना माहिती नसतं. किंवा क्लर्क्स असतील वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे, ह्यांच्यासाठी परीक्षा होत असतात. त्याच्यानंतर बाकी डिपार्टमेंट म्हणजे पोलीस भरती सर्वसाधारणपणे सगळ्यांनी ऐकलेलं असतं, तलाठी भरती असते, तर अशा सरकारी यंत्रणेमध्ये बाकी
जे काही आहेत डिपार्टमेंटल परीक्षा असं ज्याला म्हटलं जातं, विभागीय परीक्षा, तर असे तीन सोर्सेस आहेत की ज्यातनं आपल्याला सरकारी सेवांमध्ये प्रवेश करता येतो. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ठरवावं लागतं की आपल्याला काय करायचं. बरेचसे विद्यार्थी एक असा अप्रोच दिसतो की सगळ्या परीक्षांचे फॉर्म भरत राहतात, तर हे असं करणं अपेक्षित नाहीये. एकतर एमपीएससी किंवा यूपीएससी हे तुम्ही स्पेसिफिक ठरवायचं असतं, आणि ते पण ठरवल्यानंतर त्याच्यामध्ये स्पेसिफाईड आपण कुठल्या परीक्षेसाठी, म्हणजे एकतर याच्यामध्ये सुरुवातीला काय करावं लागतं की आपला इंटरेस्ट काय आहे, आपल्याला आपण काय करू शकतो, आपलं लायकिंग काय आहे, आपली कॅपॅबिलिटीज कशी आहे, याच्यानुसार आपल्याला ठरवावं लागतं की आपण कोणतं करणार आहोत. आणि जी पण तुम्ही क्षेत्र निवडाल, म्हणजे जर कुणी असं म्हटलं की मला तलाठीच व्हायचंय, तर मी असं अजिबात म्हणणार नाही की चुकीची गोष्ट आहे. किंवा कोणी म्हटलं की नाही मला पोलीस भरतीतलं कॉन्स्टेबल व्हायचंय, तर कोणतीही सेवा ही कमी जास्त असं कधीच नसतं. प्रत्येक सेवेमधनं आपण शेवटी देशासाठीच तिथे जातोय आणि पब्लिक सर्व्हंट होतो तिथे, म्हणजे आपण लोकांचंच काम करण्यासाठी असतो, त्याची सेवा कोणती दुय्यम नसते. पण आपण हे ठरवायचं असतं की आपल्याला एक्झॅक्टली काय करायचं, कारण ज्या वेळेला तुम्ही 100 प्रकारच्या परीक्षांचे फॉर्म भरता त्यावेळेला तुम्ही कंटिन्युअस डायव्हर्ट होत राहता. ही परीक्षा झाली की ही येते, ती झाली की ती येते, आणि मग फोकस अभ्यास त्याच्यामध्ये होत नाही. त्याच्यामुळे एकतर एमपीएससी किंवा यूपीएससी हा एकतर पहिला डिसिजन. एमपीएससी केलं तर राज्यसेवा पीएसआयएसटीआयची जी कंबाईन एक्झाम असते ती, यातलं काहीतरी ठरवा. किंवा मग आपल्याला सुरुवातीला डिपार्टमेंटल मधनं सोपं वाटतंय की मला पटकन नोकरीची गरज आहे, तलाठी किंवा इतर जी भरती आहे. किंवा मी जसं म्हटलं की एमपीएससी मधनंच अजून एक परीक्षा होत असते की आमच्या म्हणजे स्टेट टॅक्स डिपार्टमेंटला टॅक्स असिस्टंट हे नवीन पद क्रिएट झालेलं आहे, तर ते 700-800 अशा पोस्ट येतात त्याच्या ज्या वेळेला येतात त्यावेळेला. तर ह्या अशा पण परीक्षा एमपीएससी मार्फत घेतल्या जातात. तर हे तुम्हाला ठरवावं लागेल. आता हे करताना या कुठल्याही परीक्षांसाठी बेसिक क्वालिफिकेशन हे ग्रॅज्युएशन आहे. तुम्ही कुठल्याही फॅकल्टीमधनं ग्रॅज्युएट झालेला असलात तर तुम्ही ही परीक्षा देण्यासाठी एलिजिबल असता. याच्यासाठी तुम्हाला ग्रॅज्युएशनला किती मार्क पडले हे कुणीही विचारत नाही, फक्त तुमचं ग्रॅज्युएशन कम्प्लीट असणं आवश्यक आहे या ठिकाणी. तर या परीक्षांसाठी तुम्ही एलिजिबल होता. आता यूपीएससी आणि एमपीएससीचं मी एक जनरल सांगितलं, तर ह्याच्या वेबसाईट्स आहेत, तर त्याच्यावर जाऊन तुम्ही थोडंसं त्याचं सिलॅबस बघून घ्या डिटेल. कारण प्रत्येक परीक्षेचं एक स्वरूप असतं, म्हणजे परीक्षांचं जे आपण आता स्वरूप बघणार आहोत, तर ह्या सर्व परीक्षा साधारण 3 टप्प्यामध्ये घेतल्या जातात. म्हणजे पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा, मुलाखत, असे हे 3 टप्पे असतात. आणि हे 3 टप्पे म्हणजे ऍक्च्युअली सापशिडीचा खेळ आहे. म्हणजे मुलाखतीच्या टप्प्यावर जरी तुम्ही क्वालिफाय नाही झालात, फायनल याला, तरी सुरुवात परत पूर्व परीक्षेपासून करावी लागते. हे कदाचित आपल्या सगळ्यांना माहीत असेल. त्याच्यामुळे हे आपल्याला काउंट करावं लागतं अभ्यास करताना, तो काय पद्धतीने केला पाहिजे, ज्याच्याबद्दल पुढे मी बोलणार आहे. पण हे 3 टप्पे साधारणपणे असतात. काही परीक्षांसाठी एकच टप्पा होतो, किंवा काही परीक्षांसाठी मुलाखत नाहीये, काही परीक्षांसाठी फिजिकल एक्झाम घेतली जाते, जसं पीएसआय साठी आहे. तर म्हणजे बेसिक स्ट्रक्चर सेम आहे की तुम्हाला कुठली तरी एक लेखी परीक्षा द्यावीच लागणार आहे. पण क्लास 1 क्लास 2 ची जी पद आहेत या सगळ्यासाठी पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत या पद्धतीने 3 टप्प्यामध्ये ती होते. आणि फायनली मुख्य परीक्षा आणि मुलाखत याचे जे गुण आहेत आपले, ते गुण मिळून आपलं फायनल मेरिट लिस्ट नुसार आपल्याला पद मिळणार की नाही हे ठरत. आता हे झालं त्याचं स्वरूप. आता परीक्षा द्यायची आहे, मग असं आहे का की तुम्ही फॉर्म भरला आणि रॅन्डमली काहीतरी वाचलं आणि तुम्ही होऊ शकता, तर असं होत नाहीये. कारण महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये एमपीएससी साठी साधारण 4.5-5 लाख मुलं अपियर होत असतात. आणि कुठल्याही वर्षीचं जर तुम्ही नोटिफिकेशन बघितलं परीक्षेचं, तर साधारण 100-125 पद असतात क्लास 1 क्लास 2 साठी. म्हणजे आपल्याला कॉम्पिटिशन लक्षात येते की किमान 4 लाख मुलांमधनं शेवटपर्यंत फक्त 100-125 पोहोचणार आहेत. म्हणजे ते 100-125 जण किती स्पेसिफिक अभ्यास करत असतील, किती डेडिकेशन करत असतील, आणि त्याच्यासाठी काहीतरी प्लॅनिंग करावं लागत असेल, स्ट्रॅटेजीज ठरवाव्या लागत असतील, आणि मग ते मुलं फायनल त्या स्टेज पर्यंत पोहोचतात. तर हे आपल्याला करायचंय, म्हणजे या पद्धतीने अभ्यास करायचा आहे आणि या पद्धतीने करणं अपेक्षित आहे, म्हणजे तुम्ही ती क्वालिफाय करू शकता. आता या झाल्या ओव्हरऑल सर्व्हिसेस. बेसिक त्याचा अभ्यास काय करायचा आहे किंवा त्याच्यातले इतर जे महत्वाचे घटक आहेत त्या सांगण्याच्या आधी एक महत्वाचा मुद्दा सांगते की सरकारी नोकरी किंवा स्पर्धा परीक्षेतनं करिअर का करायचं. म्हणजे सर्वसाधारणपणे सगळीकडे त्याची जी प्रामुख्याने 3 कारणं सांगितली जातात, ती म्हणजे सेक्युरिटी आहे त्या ठिकाणी, स्टेटस आहे, आणि तुम्हाला काही पॉझिटिव्ह पॉवर्स आहे. हे सगळ्यात त्याच्यामध्ये महत्वाचं मिळतं. म्हणजे
आपण जर कंपेयर करायचं झालं की प्रायव्हेट सेक्टर आणि गव्हर्नमेंट सेक्टर याच्यामध्ये जर नोकऱ्यांच्या बाबतीत कंपॅरिझन करायचं झालं तर हे प्रामुख्याने मुद्दे ठरतात की सेक्युरिटी हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा असतो. आता एरवी कदाचित सेक्युरिटी पॉईंट ऑफ व्ह्यू कुणीच कधी विचार केला नसेल, पण कोविडच्या या 2 वर्षामध्ये अनेक जणांच्या लक्षात आलं असेल की प्रायव्हेट सेक्टरमध्ये नोकऱ्यांची दशा काय झालेली आहे. आणि सरकारी यंत्रणेमध्ये एक स्टॅबिलिटी असते, तुम्हाला सेक्युरिटी असते, म्हणजे सुदैव म्हणा किंवा काहीही जगामध्ये किंवा भारतात महाराष्ट्रात काहीही घडलं तरी सरकारी माणसाचा पगार 1 तारखेला होतो म्हणजे होतो. आणि त्यातनंही कधीतरी सीएम रिलीफ फंड साठी एखाद्या दिवसाचा पगार कट केला तरी पण आम्ही तक्रार करत असतो. म्हणजे बऱ्याचदा प्रायव्हेट सेक्टरमध्ये असं होतं की हे काहीच नाहीये, म्हणजे काही ठिकाणी असं आहे सध्या की ऑफिसेस बंद केले म्हणून पगारच नाहीये, किंवा काही जण 10-20% सॅलरी देत आहेत आणि एम्प्लॉईजला मेंटेन करतायत. तर हा सगळ्यात महत्वाचा सेक्युरिटी हा जो विषय आहे हा आपल्याला सरकारी नोकरीमध्ये मिळतो म्हणून सगळ्यात महत्वाचा तो पॉइंट येतो. दुसरं मी जसं म्हटलं की स्टेटस आहे, म्हणजे असं असू शकतं की एखाद्या कंपनीचा सीईओ हा आमच्यापेक्षा 1000 म्हणजे कितीतरी पटीने जास्त सॅलरी घेत असेल, पण एक स्टेटस असते सरकारी नोकरीला, म्हणजे आपल्या सर्वांनाच माहिती आहे की एक रेकग्निशन असतं समाजामध्ये स्थान असतं. आणि एका सर्टन टायमिंग नंतर म्हणजे ज्या वेळेला तुमच्या आर्थिक गरजा किंवा बेसिक नीड्स कम्प्लीट होऊन जातात त्यावेळेला माणूस या गोष्टीचा विचार करायला लागतो की सोशल काय आहे, आपलं आयडेंटिटी काय आहे, आपलं सोशल स्टेटस काय आहे, आणि त्यावेळेला मग धडपड करायला लागतात. तर त्याची गरज नसते, ही सर्व्हिस अशी आहे की तुम्हाला एक रेकग्निशन मिळतं, सोशल स्टेटस मिळते. आणि पॉझिटिव्ह तिसरा महत्वाचा मुद्दा यातला सांगता येईल की पॉवर्स आहे आणि हे पॉझिटिव्ह आहे. म्हणजे एक जी म्हण आहे की ऍब्सोल्यूट पॉवर्स जे आहेत ते करप्ट करू शकतात माणसाला, किंवा ऍब्सोल्यूट पॉवर्स मेक ह्युमन ऍब्सोल्युटली करप्ट असं म्हटलं जातं. तर यातले जे पॉवर्स आहेत हे जर तुम्ही चांगल्या पद्धतीने वापरले तर आपण लोकांसाठी खूप काम करू शकतो. म्हणजे मी माझ्या सर्व्हिसमध्ये अक्षरशः माझ्या समोर इतके डीलर्स आलेले आहेत डोळ्यात पाणी आणून की तुम्ही आहात म्हणून आमचे प्रश्न सुटले. तो सॅटिस्फॅक्शनचा आपला एक हायेस्ट म्हणजे माझ्या समाधानाचा तो खूप मोठा दिवस असतो की आपण आज कुणाचा तरी प्रश्न सोडवू शकलो. तर आपल्याला हे निगेटिव्ह पॉवर वापरण्याची गरज नाही, आपण देशाची सेवा करण्यासाठी तिथे जात असतो. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट या सर्व्हिसेसमध्ये येताना नेहमी लक्षात ठेवा की लोक सांगताना सांगतात की मी गव्हर्नमेंट सर्व्हंट, आपण गव्हर्नमेंट सर्व्हंट नसतो, आपण पब्लिक सर्व्हंट असतो, लोकांसाठीचे सेवक आहोत, सरकारसाठीचे नाही. तर हा एक प्रामुख्याने मुद्दा असतो. तर एक लिनियंटली राहून आणि खूप चांगल्या पद्धतीने प्रशासनामध्ये काम करता येतं, कारण तुम्ही खूप ॲरोगंट ऑफिसर्स पाहिलेले असतील. आता ग्रामीण भागामध्ये मी सुद्धा बघितलंय एक छोटा छोटा दाखला आणण्यासाठी सुद्धा आपल्याला अनेकदा चक्रा माराव्या लागतात, तहसीलदार कचेरी असेल, तलाठ्याकडे असेल. तर खरंच हे करण्याची गरज नसते. म्हणजे मी माझ्या पदावर काम करताना अशा लोकांच्या बाबतीतला नेहमी विचार करते की हे कशासाठी केलं जातं नक्की, कारण लोकांची सेवा करण्यासाठी आपण तिथे बसलेलो आहोत. आणि पॉलिसीज ज्या आहेत, म्हणजे आपण फायनली काय करत असतो की सरकारला शिव्या घालत असतो कुठे अडचण आली तर, पण पॉलिसीज ह्या नेहमी लोकहिताच्या दृष्टीने बनवलेल्या असतात. त्या सक्सेसफुल होणार आहेत का फेल्युअर ठरणार आहेत हे ते पॉलिसी राबवणाऱ्याच्या हातात असतात. आणि सरांनी जसं मगाशी उल्लेख केला की ऑनरेबल चंद्रकांत दळवी सरांनी माझ्या पुस्तकाची प्रस्तावनाही लिहिली आणि सरांनी प्रचंड काम केलंय, तर त्यांच्यासारख्या अधिकाऱ्यांची जर उदाहरणं डोळ्यासमोर ठेवली तर आपल्या लक्षात येतं की त्या पॉवर्सचा वापर करून किंवा जे काही कायदे आहेत किंवा जी पण यंत्रणा राबवायची त्याच्या माध्यमातून किती चांगल्या गोष्टी केल्या जाऊ शकतात. तर हे सरकारी नोकरी देण्याचे महत्वाचे फायदे आहेत. आणि हे मी प्रामुख्याने एवढ्यासाठी सांगते सुरुवातीला, कंटेंटचा भाग आपण बघत जाणार आहोत किंवा परीक्षा एक्झॅक्टली कशी द्यायची, प्लॅनिंग कसं करायचं, या सगळ्या गोष्टी येतात. पण हे सांगणं मला यासाठी महत्वाचं वाटतं की प्रशासनामध्ये पण चांगल्या लोकांची गरज असते नेहमी. आणि काय होतं दुर्दैवाने की आपल्या समोर अशी काही उदाहरणं असतात की मी नेहमी बघते की जॉईन होतानाच मुलं टार्गेट ठरवून येतात की आपल्याला काय कमवायचं. तर मी तुम्हा सर्वांना अगदी ऑनेस्ट सांगते की पुरेसा पगार मिळतोय चांगलं आयुष्य जगण्यासाठी, म्हणजे तुम्हाला करप्शन करण्याची गरज नसते, वाईट मार्गाने पैसे मिळवण्याची तर त्याहूनही नसते, आणि तुम्ही सुखासमाधानाने तुमचा पगार घेऊन चांगल्या पद्धतीने काम करू शकता. तर माझा प्रयत्न जो आहे, म्हणजे माझी नोकरी करताना माझी ही जी धडपड सुरू आहे की मी काहीतरी काम करत राहील, तर मला प्रामुख्याने मॉरल पण असं वाटतं की इनकल्केट झाले पाहिजेत या पिढीमध्ये पुढच्या येणारे. तर त्या दृष्टिकोनातनं आपण मॉरली काम करून चांगल्या पद्धतीने या पदावर व्यवस्थित राहू शकतो, व्यवस्थित पद्धतीने काम करू शकतो. तर हे एक ओव्हरऑल स्पर्धा परीक्षा कुठली असतात आणि आपण त्या का करायचं. आता अभ्यासाच्या दृष्टिकोनातून की
काय केलं पाहिजे आतापासून असं तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडू शकतो. तर मी दोन टप्प्यामध्ये तुम्हाला ह्या गोष्टी सांगते की जे फायनल इयरला आहात, लास्ट इयरला आहात आणि या वर्षी राज्यसेवा किंवा जी पण कुठली, म्हणजे एकतर परीक्षांच्या बाबतीत काय झालंय, 2020 ची कंबाईन एक्झाम जी आहे ती पेंडिंग आहे अजूनही कोविडमुळे, आणि 2020 ला जी राज्यसेवा होणार होती ती 2021 मध्ये फायनली आयोगाने कंडक्ट केली. मग आता तुमच्या समोर ऑप्शन कुठला आहे, लास्ट इयरला जी मुलं होती आता जे पास आउट त्यांच्यासाठी कोणतं ऑप्शन असेल? तर येत्या काळामध्ये ज्या वेळेला परिस्थिती थोडीशी नॉर्मल होईल त्यावेळेला राज्यसेवेचं पूर्वपरीक्षेची पण जाहिरात येईल, कंबाईनची पण जाहिरात येईल, जीएसटी डिपार्टमेंटला जे टॅक्स असिस्टंटची पदं भरायची आहेत त्याची पण नोटिफिकेशन येईल. तर ही इतकी योग्य वेळ आहे की तुम्ही आता अभ्यास सुरू करणार, कारण ह्या परीक्षांचं स्वरूप असं आहे की नोटिफिकेशन आल्यानंतर प्रिलिम्सचा अभ्यास करू, प्रिलिम्स क्वालिफाय झालं तर मुख्य परीक्षेचा करू आणि मुख्य क्वालिफाय झालं तर इंटरव्ह्यूचं बघू, असं चालत नाही. तुम्ही जर आज ठरवणार असाल की मला करिअर म्हणून सरकारी यंत्रणेमध्ये जायचं आणि मला ही परीक्षा द्यायची आहे, तर तुम्हाला सगळ्या टप्प्यांचा पॅरेलल विचार करून तुमच्यामध्ये डेव्हलपमेंट कराव्या लागतात. म्हणजे शेवटचा टप्पा जर मुलाखत असेल तर तुमच्या व्यक्तिमत्वामधले जे दोष आहेत ते दूर काढून तुम्हाला आत्तापासून स्वतःला डेव्हलप करणं आवश्यक असतं, कारण कोणत्याही टप्प्यावर एका क्षणी अचानक या गोष्टी तुम्ही बदलू शकत नसता. म्हणजे तुमच्यात काही तुमच्या बॉडी लँग्वेज मध्ये इम्प्रूव्हमेंट करायची आहे, तुम्हाला काही मॅनर्स मध्ये इम्प्रूव्हमेंट करायची आहे, तर ते मुख्य परीक्षा एकदम होत नसतं. तर हे तुम्हाला आत्तापासून करायचं असतं. तर जे विद्यार्थी ठरवणार असतील की मला या क्षेत्रामध्ये आता जायचं, त्यांनी या दृष्टिकोनातनं स्वतः राहणं वावरणं सुरू करणं आवश्यक असतं की आपल्याला फायनली त्या टप्प्यापर्यंत पोहोचायचं. मग आता राज्यसेवे कुठल्याही नोटिफिकेशनची वाट न बघता अभ्यासाला सुरू करा. तर बेसिक अभ्यासाच्या गोष्टी मी सांगते की थर्ड इयरची जी मुलं आहेत त्यांनी एकतर सर्वप्रथम सर्वांनी ज्यांना ह्या परीक्षा द्यायच्या काय करणं अपेक्षित आहे की सिलॅबस काढा. MPSC.gov.in वेबसाईट आहे, अनफॉर्च्युनेटली अंडर कन्स्ट्रक्शन मला कालपर्यंत दिसली आहे. तर सिलॅबसच्या कॉपीज कदाचित महाविद्यालयाकडे असू शकतात, नसल्या तर मी PDF पाठवून देईन, कुणाला गरज असेल तर मी सरांकडे मेल करून ठेवीन. तर सगळ्यात महत्वाचं आहे की सिलॅबस बघणं. एक विद्यार्थ्यांचा अप्रोच असा दिसतो की आता मलाही खूप जण ओळखीतलं असतं किंवा कुणीतरी रेफरन्स देतं आणि फोन करून ते विद्यार्थी असं विचारतात की काय काय अभ्यास करावा लागतो मॅडम. तर हे असं नाहीये, हे तुम्हाला कुणी सांगून होणार नसतं. तुम्ही काय करायचं की पहिलं सिलॅबस काढा प्रत्येक परीक्षेचा. PSI STI आणि ASO साठीचा वेगळा सिलॅबस आहे, राज्यसेवेसाठी वेगळा आहे आणि टेक्निकल एक्झामसाठीचे सिलॅबस प्रत्येकाचे वेगवेगळे. सिलॅबस काढल्यानंतर दुसरा महत्वाचा मुद्दा आहे की ते जुने क्वेश्चन पेपर्स वेबसाईटवर अव्हेलेबल आहेत आयोगाचे. तर राज्यसेवा पूर्वपरीक्षा जी आहे तिचा पॅटर्न 2013 पासून बदललाय. म्हणजे 2013 पासूनचे क्वेश्चन पेपर्स आपण बघणं अपेक्षित आहे आणि राज्यसेवा मुख्य परीक्षा जी आहे तिचा पॅटर्न 2012 पासून बदलला. तर ते 2012 पासूनचे पेपर पाहायचे, कारण त्याच्या आधीच्या पेपर मधला सिलॅबस आणि पॅटर्न कम्प्लिटली वेगळा आहे, तो आपण आता बघणं अपेक्षित नाहीये. तर हे पेपर काढा, व्यवस्थित सिलॅबस बारकाईने वाचून घ्या. आपल्याला अभ्यास काय काय करायचं, आपल्याला कोणते कोणते विषय आहेत, त्याच्यानंतर क्वेश्चन पेपर्स बारकाईने वाचा. की आता सिलॅबस जर तुम्ही पूर्व परीक्षेचा बघितला, मुख्य परीक्षेमध्ये डिटेल सिलॅबस दिलेला आहे, पण पूर्व परीक्षेचा जर सिलॅबस बघितला तर एकाच वाक्यात दिलाय भारताचा भूगोल महाराष्ट्राच्या संदर्भात किंवा भारताचा इतिहास महाराष्ट्राच्या संदर्भात. मग तुम्ही काय काय वाचणार आहात? म्हणजे ज्या वेळेला विद्यार्थी ग्रॅज्युएशन करत आहेत, BA साठी हिस्ट्री हा स्पेशल विषय असू शकतो, PhD हिस्ट्रीमध्ये PhD करण्यासाठी एक छोटा टॉपिक हा स्पेशल विषय असू शकतो. म्हणजे तो अभ्यास निरंतर आहे, त्याला काही एंड नाहीये. पण तुम्हाला ठरवून घ्यावं लागतं की प्रश्न कशावर विचारले जात आणि मग ह्या प्रश्नांच्या दृष्टिकोनातून पुस्तकं वाचणं अपेक्षित असतं. म्हणजे ज्या वेळेला मुलं असं सांगतात ना की 2-3 वर्षापासून मी MPSC चा अभ्यास करतोय, तर चूक कुठे झालेली असते, रॅन्डम वाचन सुरू असतं. म्हणजे इतिहास आहे ना आपल्याला, तर मग आपण इतिहासाची 4 पुस्तकं वाचत बसतो, किंवा राज्यघटना वाचायचे राज्यघटनेची 2 पुस्तकं घेतली वाचत बसलं. स्पर्धा परीक्षांचा अभ्यास या पद्धतीने करून आपण क्वालिफाय होऊ शकत नाही. मी जसं आधी सांगितलं ना की 400,000 ते 1,250,000 फायनली तिथे का पोहोचतात, कारण त्यांना हे माहिती असतं की काय करायचं. त्याच्यामुळे जे क्वेश्चन पेपर्स आहेत ते जोपर्यंत तुम्ही बारकाईने समजून घेत नाहीत की प्रश्न कशावर विचारले जातात, तोपर्यंत तुमच्या अभ्यासाला दिशा मिळत नाही. तर लास्ट इयरच्या मुलांनी आता फोकस्ड अभ्यास सुरू करणं आवश्यक आहे या वर्षीची परीक्षा देता येईल या दृष्टिकोनातनं.
तर प्रत्येक विषयाची मॅक्सिमम दोन पुस्तकं वाचणं गरजेचं आहे. कारण काय होतं की बाजारामध्ये पण भरमसाठ पुस्तकं आहेत, आणि दुसरी गोष्ट टेक्स्टबुक म्हणून जरी तुम्ही म्हणायला गेला तरी खूप पुस्तकं अवेलेबल आहेत. तर प्रत्येक विषयाची स्टँडर्ड दोन पुस्तकं आपण ठरवायची असतात. स्पर्धा परीक्षेच्या बाबतीत सगळ्या गोष्टींचं नियोजन असणं फार गरजेचं आहे. मग मी म्हटलंय की सिलॅबस, दुसरा पॉइंट प्रश्नपत्रिका, आणि तिसरं जे आहे ती तुमची पुस्तकाची लिस्ट फायनल पाहिजे की ह्या प्रत्येक विषयाची हे दोन दोन पुस्तकं मी वाचणार आहे. ह्याच्या मागचं रिझन सांगते. मी म्हटलं म्हणजे काय होतं, बऱ्याचशा अधिकाऱ्यांचे पण मी भाषण ऐकते किंवा कुठे कॉमन स्टेजवर आम्ही असतो, प्रत्येक जण एक आपापल्या पद्धतीने सांगत राहतो. काही जण बाय लक मे बी पास झालेले असू शकतात. जुन्या सिलेबस मध्ये असं होतं की एक गाईड वाचला आणि पास झालो असे सांगणारे तुम्हाला अनेक जण भेटतील. आत्ताचा परीक्षेचं स्वरूप असं अजिबात नाही. म्हणजे आयोगाने या धर्तीवर सिलेबस आणलेला आहे युपीएससीच्या पॅटर्नवर कम्प्लिटली. तुम्ही जर युपीएससी प्रिलिम्स आणि राज्यसेवा प्रिलिम्सचा सिलेबस बघितला तर तो सेम आहे, त्याच्यामध्ये काहीही फरक नाहीये. या पॅटर्नवर आणलाय की तुम्ही चांगल्या पद्धतीने अभ्यास करूनच त्या ठिकाणी पोहोचू शकाल. आणि म्हणून तुम्हाला सध्याच्या वातावरणामध्ये बरंच निगेटिव्ह ऐकायला मिळत असेल की मुलांना असं वाटतं की अरे आपण पास होत नाहीये. तर का होत नाहीये, अभ्यास पूर्वीच्या पद्धतीचा सुरू आहे पण पॅटर्न पूर्वीच्या पद्धतीचा नाही. त्याच्यामुळे तुम्हाला स्ट्रॅटेजीज आणि प्लॅनिंग करणं खरंच खूप आवश्यक आहे. रॅन्डम वाचू नका, दोनच पुस्तकं ठरवा. उदाहरण मी आता इतिहास हा पहिला टॉपिक असतो म्हणून मी वारंवार इतिहासचं उदाहरण घेत असते. तसा माझा तसा आवडता विषय इतिहास खरं तर, पण मी तो उदाहरणासाठी सांगत एवढ्यासाठी असते की सिलॅबस मध्ये सुरुवातीला आहे. आता एका विषयाचं फक्त मी तुम्हाला एक्सप्लेन करते जे तुम्हाला सगळ्या विषयांना अप्लाय करायचं. 100 प्रश्नांचा पेपर असतो राज्यसेवेचा, ज्याला 200 मार्क्स असतात आणि निगेटिव्ह मार्किंग सिस्टम आहे. त्याच्यामुळे असं होतं की बऱ्याच मुलांना मायनस पण स्कोर येतो. तर आत्तापर्यंतचा मागच्या 6-7 वर्षातला जर अनुभव बघितला तर 40 प्रश्न बरोबर येणं हे सुद्धा खूप अवघड दिसतंय मुलांना. अशा पद्धतीचा पेपर सेट केलेला असतो. आता याच्यामध्ये काय होतं, समजा इतिहास साधारण 15 मार्काला विचारला जातो. प्रत्येक विषय 12 ते 15 मार्काच्या रेंजमध्ये विचारतात. आणि मी पुन्हा सांगते की मी फक्त एका विषयाचं बोलतेय इतिहास, ते सगळ्याला ऍप्लिकेबल करायचंय. तर मी दोन पुस्तकं का सांगते हे लक्षात घ्या. आता इतिहास 15 मार्काला येत असेल आणि तुम्ही जर 5 पुस्तकं वाचायची ठरवली, तुम्हाला मी एक पुस्तक सांगितलं, दुसरं कुणीतरी भेटलं, क्लासवाल्यांनी एखादं पुस्तक सांगितलं आणि तुम्ही सगळी पुस्तकं घेतली, तर विषय कधी बदलणार असतो का? कधीच बदलत नाही. म्हणजे इतिहास जो आहे तो इतिहासच राहणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला दोन पुस्तकांमध्ये थोडेफार बदल कुठले आढळतील की लेखकाने जर स्वतःचं मत कुठं मांडलेलं असेल, इतिहासकाराने जर स्वतःचं मत मांडलेलं असेल एखाद्या घटनेबद्दल, तर ते फक्त वेगळं असतं. पण मग 1857चा उठाव 1858ला झाला असं दुसऱ्या पुस्तकात असू शकतं का? कधीच असत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला ही मर्यादा ठरवावीच लागते. तुम्हाला जर असं वाटलं की माझे 15 पैकी 15 प्रश्न एका विषयाचे बरोबर यावेत म्हणून मी 10 पुस्तकं वाचेल, तर तुम्ही इतिहासाचे लेक्चरर होऊ शकता पण स्पर्धा परीक्षा पास होणार. तर इथे जर पास व्हायचं असेल तर इथे फोकसच ठेवावा लागतो की ही दोन पुस्तकं. आणि मी जसं सांगितलं की 40 प्रश्न बरोबर आलेले आढळतात मॅक्सिमम मुलांचे, मी सांगत असते की 50 ते 55 प्रश्नांचं टार्गेट ठेवा. या दृष्टिकोनातून जर तुम्ही विचार केला तर प्रत्येक 7 विषय आहेत प्रिलिम्स मध्ये, तर प्रत्येक विषयामध्ये तुम्हाला 8 ते 9 मार्क पडले तरी सुद्धा तुमचे तेवढे गुण होतात. आता 15 मार्काचा एक विषय असेल तर तुम्ही जर 2 पुस्तकं सिलॅबस आणि क्वेश्चन पेपर समोर ठेवून त्या ऍस्पेक्टने वाचली तर तुमचे 15 पैकी 8 ते 9 प्रश्न सहज बरोबर येणार आहेत, सहज. आणि कोणत्याही पेपरमध्ये, कुठल्याही स्पर्धा परीक्षेच्या पेपरमध्ये 20 ते 30% प्रश्न असे असतात की जे ऍक्च्युअली कुणालाच येत नाही. म्हणजे रिअरली विद्यार्थी असतात की ज्यांना त्या प्रश्नाची उत्तरं माहिती असतात. तर असे जे प्रश्न आहेत यांच्या मागे लागू नका. काही मुलांची स्ट्रॅटेजी असते, आता जे ऐकताय ते थोडंसं इंट्रोस्पेक्शन करा. मी हे जे सांगते तेव्हा विद्यापीठाच्या परीक्षा असतील किंवा ज्यांनी कधी स्पर्धा परीक्षा दिलेली असेल, थोडंसं अवघड जे असतं ना त्या मुलांना असं वाटतं की नाही हे मला आलं पाहिजे. आणि ते काय करतात, त्याच्यासाठी स्पेशल काहीतरी करायला जातात. ते इथे अपेक्षित नाहीये. तुम्ही जर एका प्रश्नासाठी तुमचा 1 दिवस घालवला तर बाकीच्या विषयांमध्ये तुम्ही निगेटिव्ह होऊन इकडे 5 मार्क घालवणार असता. तर हे कधीच करायचं नसतं. त्याच्यामुळे सिलॅबस, क्वेश्चन पेपर आणि पुस्तकं हाच तुमचा अभ्यासाचा भाग आहे. सोशल मीडियामधन अभ्यास होऊ शकत नाही. म्हणजे असे जे सेशन्स आता फक्त कोविडच्या रिस्ट्रिक्शन्समुळे ऑनलाईन सुरू झालेले आहेत, तर तुमचा सोशल मीडियावरचा जो वापर आहे तो फक्त अशा सेशन्स पुरता असणं अपेक्षित आहे. काय होतं,
ग्रुप्स जॉईन केलेत खूप सारे, टेलिग्राम चॅनल्स आहेत, आणि मग कुणीही उठून त्याच्यावर काहीतरी माहिती पोस्ट करतं, तुम्ही ती वाचत राहता आणि तुम्हाला असं वाटतं की आपला अभ्यास होतोय. हा अभ्यास कधीच नसतो, हे डिस्ट्रॅक्शन आहे, हा अभ्यास कधीच असू शकत नाही. त्याच्यामुळे सिलेबस, क्वेश्चन पेपर आणि पुस्तक हेच तुमचं पास होण्याचं सगळ्यात महत्वाचं गोष्ट आहे. म्हणजे तुमच्या हातातला तो ठेव आहे की या तीन गोष्टींच्या आधारे तुम्ही पास होऊ शकता. आणि तुम्हाला एक गाईडलाईन करण्यासाठी कुणीतरी हवं असतं की काय पद्धतीने टप्प्याटप्प्यात करत राहा. आता हे जे आहे, मी जसं सांगितलं की सोशल मीडियाचा वापर कमी करा, त्याच्यावरनं तुमचा अभ्यास होत नसतो, आणि पुस्तकांमधनं तुम्ही हे सातत्याने तुमची तयारी करत राहा. आता हे झालं तुम्ही थर्ड इयरच्या मुलांसाठी जे सांगतीये. आता दुसरी महत्वाची गोष्ट काय आहे की जे परीक्षेला अपियर होणार आहेत, ज्यांना कंटिन्यू करावी लागेल इथून पुढे, ती म्हणजे सगळ्यात महत्वाचा भाग स्पर्धा परीक्षेमधला, तो म्हणजे करंट इव्हेंट, सद्य घटना ज्याला म्हटलं जातं. आता करंट इव्हेंट कुठले वाचायचे असतात, तुम्ही जर आज वर्तमानपत्र हातात घेतलं, म्हणजे मी आता जसं म्हटलं की 20-21 वर्ष शिकवतीये, तर मी सुरुवातीला जेव्हा टीचिंग करताना मुलांना करंट इव्हेंट न्यूज पेपर मधनं प्रश्न काढून आणायला लावाय, म्हणजे नोट्स काढून आणायला लावायचे, त्यावेळेला मुलांनी काय केलेलं असायचं, एखादा लोकल पुरस्कार दिला गेलाय, आज निघोजच्या शाळेमध्ये स्वाती थोरात यांचं व्याख्यान झालं, हा प्रश्न एमपीएससी विचारू शकतं का? समजा ही उद्या पेपरला बातमी दिली तर ही तुमच्या दृष्टीने महत्वाची असू शकते का? कधीच नाही. तर पेपर वाचताना आपल्याला काय वाचायचंय, विद्यार्थी म्हणून काय वाचायचंय, हे खूप महत्वाचं आहे. आणि हे तुम्हाला कधी कळणार आहे, ज्या वेळेला तुम्ही करंट इव्हेंटचे कोणते प्रश्न आयोगाने विचारले हे समजून घ्याल त्याच वेळेला. तर तो खूप मोठा एक एक्सरसाइज आहे, जो कंटाळा न करता तुम्ही करणं अपेक्षित असतं. आणि ज्या वेळेला तुम्ही समजा मागचे 7 वर्षाचे पेपर्स वाचाल, क्वेश्चन पेपर्स, आणि तुम्हाला ज्या वेळेला कळेल की नॅशनल अवॉर्ड्सवर प्रश्न विचारला जातो, अर्थशास्त्रामध्ये त्या वर्षी जर काही घडामोड झालेली असेल तर तो प्रश्न अर्थशास्त्रामध्ये येऊ शकतो, तो करंट इव्हेंटमध्ये पण येऊ शकतो, विज्ञान क्षेत्रामध्ये काही घडलं असेल तो प्रश्न येऊ शकतो, हे ज्या वेळेला तुम्हाला क्लिअर होतं त्यावेळेला वर्तमानपत्र हातात घेतल्यानंतर तुमचं ते 10 मिनिटात वाचून होतं. कारण अनेक जणांना असं वाटतं की न्यूज पेपर वाचणं हे खूप मोठं काम आहे आणि मुलं 2-3 तास पेपर असतात, तर त्याची गरज नसते. करंट इव्हेंट ही सातत्याने बदलणारी गोष्ट आहे. या वर्षीच्या पेपरमध्ये कदाचित तुम्हाला मागच्या वर्षीचं काहीच विचारलं जाणार नाही. आणि पूर्वीचा करंट इव्हेंटच्या बाबतीतला ट्रेंड कसा होता की सिंगल लाईन मध्ये प्रश्न असायचा की काहीतरी घटना घडली. आता मिल्खांच्या बाबतीतली आज न्यूज आहे, तर पूर्वी काय झालेलं असतं की स्पेसिफिक विचारलं असतं की त्यांचं निधन कधी झालं किंवा त्यांचा जन्म कधी झाला. आता तसे प्रश्न नाही विचारत, त्यांचं काहीतरी कामगिरीबद्दल ते तुम्हाला 4 पर्याय देतील आणि त्या 4 पर्यायांमधले कोणते बरोबर आणि कोणते चूक असे विचारतील. मग आता तुमच्या दृष्टीने आज जर त्यांच्याबद्दलची मिल्खा सिंग बद्दलची न्यूज असेल तर ती पुरेशी नाहीये की त्यांचं निधन या दिवशी झालं किंवा त्यांचा जन्म या दिवशी झाला, हे पुरेसं नाहीये. तर तुम्हाला त्यांचं बॅकग्राऊंड वाचावं लागेल थोडं आणि ते तुमच्या नोट्समध्ये आलं पाहिजे. तर करंट इव्हेंटचा पण पॅटर्न आयोगाने सध्या असा केलेला आहे, त्याच्यामुळे पेपर वाचल्यानंतरच तुम्हाला समजणार आहे तुम्ही काय वाचायचंय. वर्तमानपत्र वाचताना कोणत्याही पेपरची मी ऍड करत नाहीये, पण एमपीएससीच्या दृष्टिकोनातनं तसा सध्या बरा फक्त लोकसत्ता राहिलाय. इंग्लिश मधनं जर कुणी वाचत असाल तर द हिंदू आणि टाइम्स ऑफ इंडिया, ह्याच्या व्यतिरिक्त बाकीच्या पेपरचा आपल्याला तसा फारसा उपयोग होत नसतो. आणि एखादं स्टँडर्ड मॅगझिन म्हणजे प्रतियोगिता दर्पण आहे, कॉम्पिटिशन सक्सेस रिव्ह्यू आहे, दुर्दैवाने मराठीमध्ये नाव घेण्यासारखं स्पर्धा परीक्षांचं आता सध्या असं कुठलंच मॅगझिन नाहीये. पण मग आपण इतपत म्हणजे ग्रॅज्युएशन झालेल्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत मला असं वाटतं की थोडं इंग्लिश मधनं वाचलं तरी आपल्याला ते समजत असतं आणि आपण आपल्या मराठीतनं पेपरला ते आपल्याला एनिवेज ऑब्जेक्टिव्ह आहेत, आपल्याला मार्क करायचे. इंग्लिश मधनं जर आपल्याला कंटेंट कळलं तर आपल्याला मराठीतनं प्रश्न समजणारच. त्याच्यामुळे हे 1-2 मॅगझिन्स रेग्युलर वाचायला काही हरकत नाही, पण तुमच्या दिवसभराच्या वेळेतला फक्त 1 तास मॅक्सिमम हा करंट इव्हेंटसाठी गेला पाहिजे. तर करंट इव्हेंटची तयारी सुरू करा. आणि आता जे फर्स्ट आणि सेकंड इयरला विद्यार्थी आहेत, ज्यांना 2 वर्षानंतर किंवा 1 वर्षानंतर जे परीक्षेसाठी एलिजिबल होणार आहेत, त्यांनी करंट इव्हेंटच्या तयारीसाठी सुरुवात करायचीच आहे. कारण तुम्ही डेव्हलप होत जाता, तुमचे पर्स्पेक्टिव्ह क्रिएट व्हायला लागतात की काय काय विचारलं जातं. तर पहिला जो पॅटर्न आहे की सिलेबस बघणं, प्रश्नपत्रिका बघणं, हे पण तुम्ही करायचंय. पण करंट इव्हेंटच्या बाबतीतलं तुम्ही वर्तमानपत्र वाचणं, मॅगझिन वाचणं. आणि तिसरी महत्वाची गोष्ट, जी शैक्षणिक पातळीवर पुस्तकं आहेत की 5वी ते 10वीचं इतिहास आहे, 5वी ते 10वीचं भूगोल आहे, हे सगळं या स्टेजला वाचून काढा. एनसीईआरटीची पुस्तकं आहेत,
कारण आयोगाने आता परत सगळ्यांना शाळेत नेऊन बसवलंय की शाळेत व्यवस्थित अभ्यास केलेला नाहीये तर आता परत सगळं तेच वाचा. तर बऱ्याचदा असं आढळतं की जी पुस्तकं आहेत स्टेट बोर्डाची त्यातला जसाचा तसा प्रश्न आपल्याला पेपरमध्ये आढळतो. त्याच्यामुळे म्हणजे मी सुद्धा मिळवतीये सध्या, परवा दिवशी मला इतिहासाची सगळी पुस्तकं मिळाली आहेत, तर मी सध्या ही पुस्तकं जमा करते की स्टेट बोर्डाची पुस्तकं वाचावी लागतात सध्याच्या सिलेबससाठी. तर ही पुस्तकं जे फर्स्ट सेकंड इयरला आहात त्यांनी सध्या तुमचा बेस पक्का करून घ्या. तुम्ही आत्ता लगेच फायनल दोन पुस्तकं जी आहेत एमपीएससी साठीची ती हातात घेणं अपेक्षित आहे. तर तुम्हाला तुमचं फाउंडेशन पक्कं करायला संधी आहे, ती आत्ता करा. आणि ह्या तीनही वर्षांच्या मुलांसाठी किंवा ज्यांना या वर्षी पुढच्या वर्षी परीक्षा द्यायची, सगळ्यात महत्वाचा शेवटचा घटक तयारीचा राहतो तो म्हणजे भाषा. मुख्य परीक्षेला इंग्लिश आणि मराठी हे दोनही पेपर असतात, त्याच्यामुळे दोन्ही भाषेंवरची आपली कमांड चांगली असणं आवश्यक असतं. त्याच्यामुळे ह्या दोन्ही भाषेंचा सराव, त्याचं व्याकरण समजून घेणं किंवा काय प्रकारचे प्रश्न विचारले जातात, जे मुलं लास्ट इयरला आहेत त्यांनी रोज एक निबंध लिहून बघणं, रोज एक पत्र लिहून बघणं, ह्या गोष्टी करणं अपेक्षित आहे. भाषेला लाईटली घेऊ नका. आपण शाळेमध्ये शिकलेलो आहोत आणि तिथे जाऊन मी मराठीचा पेपर लिहू शकेन किंवा मी इंग्लिशचा पेपर लिहू शकेल या भ्रमात राहू नका. आयोगाचा पेपर वेगळा असतो आणि जे राज्यसेवा देणार असतील, ज्यांना क्लास वन क्लास टू व्हायचे, त्यांच्यासाठी मी स्पेसिफिक सांगते की मुख्य परीक्षा जी आहे त्याला चार पेपर असतात. जनरल स्टडी म्हणजे टोटल सहा पेपर असतात, पण जनरल स्टडीचे चार पेपर असतात, पेपर वन, पेपर टू, पेपर थ्री, पेपर फोर. पेपर वन मध्ये इतिहास भूगोल असतं, पेपर दोन मध्ये राज्यघटना आणि प्रशासन असतं, पेपर तीन मध्ये मानवी हक्क आणि मानवी संसाधन विकास, आणि पेपर फोर मध्ये तीन विषय असतात, इकॉनॉमिक, ऍग्रीकल्चर आणि सायन्स अँड टेक्नॉलॉजी. म्हणजे चार पेपर मध्ये मिळून तुम्हाला नऊ विषयांचा अभ्यास करायचा. हे चार पेपर ऑब्जेक्टिव्ह टाईप आहेत आणि ह्या पेपरमध्ये फायनल जे मुलं सिलेक्ट होणार असतात ना मुख्य परीक्षेमध्ये, ते 2-5 मार्काने सारख्याच रेंजमध्ये असतात, हे लक्षात घ्या. म्हणजे ह्या चार पेपरचं स्वरूप असं आहे की 150 पैकी एकाला एकदम 120 मार्क पडतील आणि बाकीच्यांना 40 पडतील असं नाहीये. ज्यांनी अभ्यास केलेला असतो, जी मुलं 10 ज्या शेवटच्या पदापर्यंत पोहोचण्याच्या क्वालिटीची असतात, त्या ती मुलं सारख्या रेंजमध्ये असतात. तुमचा स्कोर लँग्वेजेस ठरवतात, कारण 100-100 पैकी का इंग्लिश मिडियमची जी मुलं असतात त्यांना मराठी अवघड जातं. मला असं वाटतं की मराठी मिडियम, मी स्वतः मराठी मिडियम मधनं शिकली आहे, आपलं जर ग्रामर पक्का असेल इंग्लिशचं तर आपल्याला दोन्ही पेपर चांगले जातात. त्याच्यामुळे मला उलट असं वाटतं की ग्रामीण भागातल्या मुलांसाठी दोन्ही पेपर ही खूप महत्वाची संधी आहे. आणि तुम्ही इंग्लिश आणि मराठीमध्ये जर स्कोर केलात तर तुमचे फायनली पोस्ट मिळण्याचे खूप चान्सेस वाढतात. त्याच्यामुळे भाषेकडे दुर्लक्ष कधीच करू नका. तर इंग्लिश मराठीचे पण क्वेश्चन पेपर्स तुम्ही काढून बघा आणि त्याच्यामध्ये ज्या पद्धतीने निबंध, कारण या सगळ्या पेपरमध्ये तसं असतं की वेळेची फाईट आहे सगळं, पण तुम्हाला वेळेत ते पूर्ण करणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या प्रॅक्टिस आता सगळेजण सुरू करा. म्हणजे आता हे काय होतं की मी जनरल सांगते, म्हणजे खरं तर आता समजा एक आपण कॉम्पॅक्ट ग्रुप केला आणि जे आता राज्यसेवा ह्या वर्षी देणार आहेत त्यांना मला स्पेसिफिक सांगावं लागेल की पहिला एक महिना हे करा, मग पूर्वच कधी सुरू करायचंय. तर आता आपण सगळे जनरल आहात म्हणून मी तेवढं स्पेसिफिक ह्याच्यामध्ये जात नाहीये. आणि राज्यसेवा देणाऱ्यांसाठी अजून एक महत्वाचा घटक राहिला, तो म्हणजे प्रिलिम प्लस तुम्हाला सीसॅटचा पेपर आहे जो यूपीएससीला पण असतो. आता सद्यस्थितीमध्ये राज्यसेवेचा जनरल स्टडीजचा पेपर आणि सीसॅटचा पेपर ह्या दोन्हींचं मिळून मेरिट लागतं. आता विचाराधीन आहे की सीसॅट क्वालिफाईंग करावं, पण अजून झालेलं नाहीये. म्हणजे युपीएससीला सीसॅट क्वालिफाईंग आहे, तुम्ही फक्त क्वालिफाय झाला तर जीएसच्या बेसिसवर तुमचं सिलेक्शन म्हणण्यापेक्षा पुढच्या ह्याच्यासाठीचं क्वालिफिकेशन ठरतं. तर सीसॅट ही गोष्ट तशी थोडीशी अवघड आहे, त्याच्यामुळे डेली एक तास सीसॅटची प्रॅक्टिस करावी. ह्या वर्षी परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांच्या ह्याच्यामध्ये दोन गोष्टी मॅन्डेटरी आहेत की एक तास करंट इव्हेंटचा अभ्यास आणि एक तास सीसॅटचा अभ्यास, आणि मग टाइम टेबल करून प्रॉपर बाकीच्या विषयांचा अभ्यास करणं. तर या पद्धतीने तुमच्याकडनं आता ही तयारी आवश्यक आहे. या परीक्षांच्या बाबतीत एक गोष्ट लक्षात घ्या की अजिबात बावरून जाऊ नका, कॉन्फिडन्स जाऊ देऊ नका की परीक्षा खूप अवघड असतात. म्हणजे मी सुद्धा खरं तर त्यावेळेला युपीएससीचा कधीच विचार केला नाही, कारण ग्रामीण भागात असताना एक असं वाटत राहतं की बहुतेक खूप अवघड आहे. पण कधी कधी आज वाईट वाटतं की अरे असा उगीच डोक्यात ठेवलं होतं, आपण एकदा तरी सिलेबस उघडून बघायला पाहिजे होता, ह्या गोष्टीचं खरंच वाईट वाटतं. तर ते तुमच्या बाबतीत होऊ नये म्हणून युपीएससीचा पण सिलेबस ओपन करून बघा.
मी तुम्हाला हे ज्या गोष्टी बेसिक सांगितलेल्या आहेत याच्यावर आपण स्टेप बाय स्टेप पॉलिश्ड स्ट्रॅटेजी बघतच जाऊ 100%. पण हे जर तुम्ही केलं ना तर एमपीएससी काय आणि यूपीएससी काय, म्हणजे तुम्ही कुठली परीक्षा क्वालिफाय होऊ शकता. तर मनात जर असं कुठला कुणाच्या असेल की यूपीएससी म्हणजे फार टफ आहे, ते इंग्लिश मधूनच असतं, तर यूपीएससी पण मराठीतनं देता येते. आता प्रत्येक राज्याला त्यांच्या त्यांच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या भाषेचं परीक्षा देता येते, त्याच्यामुळे भाषेचा प्रश्न नाहीये. तुम्हाला इंटरव्ह्यू मराठीतनं द्यायचा असेल तर मराठीतनं पण देता येतो, तिथे ट्रान्सलेटर बसलेला असतो, त्याच्यामुळे यूपीएससीच्या बाबतीत पण कोणतंच रेस्ट्रिक्शन राहिलेलं नाहीये. सिलॅबस बघा, एकदा स्वतःच ड्रीम ठरवा की आपल्याला एक्झॅक्टली काय करायचंय आणि त्या दिशेने वाटचाल करायला सुरुवात करा. यातलं दोन्हींपैकी कुठलंही अवघड नाही. तुम्ही जर ठरवलं तर ते अचीव होणारच आहे. म्हणजे मी मगाजी जसं म्हटलं की इच्छा तिथे मार्ग, पण तुम्हाला तुमचं हार्डवर्क पण त्याच्यासाठी ठेवावं लागणार आहे फोकस. तर तुम्ही कुठलीही परीक्षा क्वालिफाय होऊ शकता ह्याच्या बाबतीत मात्र तुम्ही अश्युअर्ड राहा. या पद्धतीने जर अभ्यास करत राहिलात तर कुठल्याही परीक्षेमध्ये क्वालिफाय होऊ शकता. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट अजून एक आहे या ठिकाणी की आता फक्त असं करू नका की आरंभशूर म्हणतो ना आपण की आज आपण ज्या दिवशी लेक्चर ऐकतो ना त्या दिवशी आपण खूप मोटिवेटेड असतो. मग त्या दिवशी आज बरेच जण तुम्ही जाल, सिलॅबस बघाल, प्रश्नपत्रिका बघाल, काहीतरी प्लॅनिंग ठरवाल आणि मग परत रात्री म्हणजे उद्या सकाळी तुम्ही असं आज लिहून ठेवाल की आता 5 वाजता उठून आपण सुरुवात करू आणि उद्या 5 अलार्म झाला की तुम्ही म्हणणार की आता आजच्या दिवस झोपू. तर हे नाही चालणार. म्हणजे आज जर ठरवलं तर उद्यापासून आपल्याला सुरुवातच करायची, खरं आजपासून करायची, पण आजचा दिवस हा प्लॅनिंगचा असणार आहे. आणि आता तुम्ही सगळे रिकामे आहात, ग्रॅज्युएशन झालेली मुलं किंवा अकॅडमिक इयर संपलेली, तर तुम्हाला मी अजून एक सांगेन ह्याच्यामध्ये की वेळेचं नियोजन करून ठेवा. की दिवसभराचा बऱ्यापैकी आता वेळ सगळ्यांना रिकामा आहे. विद्यार्थी दशेमध्ये ज्या काही सवयी लागतात त्या आयुष्यामध्ये काही परमनंट असू शकतात. म्हणजे तुम्ही जर आत्ता रिकामा वेळ मिळतोय म्हणून तो आत्ता व्यस्त कुठेतरी घालवायची जर सवय लावून घेतली तर ज्या वेळेला कॉलेज सुरू होईल किंवा ज्या वेळेला तुम्हाला या स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासाला बसायचे त्यावेळेला तुम्हाला जड जाईल आणि तुम्हाला शिस्त लागायला वेळ लागेल. त्याच्यामुळे हे होऊ देऊ नका. मी मुलांना खरंच नेहमी सांगत असते ग्रामीण भागातल्या प्रामुख्याने की विद्यार्थी दशा ही अभ्यास करण्यासाठीच असते. आयुष्यातल्या बाकीच्या सगळ्या गोष्टी नंतर करता येतात. म्हणजे ही दशा सुदैवाने दुर्दैवाने म्हणा असं असतं की कुणीतरी वर्गातलं आवडायला लागतं आणि मग चिठ्ठ्या लिहिण्याचा प्रवास सुरू होतो आणि मग असं काहीतरी चालू होतं त्याच्यात आपण भरकटत जातो. कुठेतरी सिनेमे दुर्दैवाने आपल्या डोळ्यासमोर असे आलेले असतात की प्रेम ह्या गोष्टीला असं स्वरूप दिलेलं असतं की आपल्याला पण या वयामध्ये समजत नसतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आयुष्यामध्ये नंतर पुढे येतात. पण या स्टेजला जे काही तुम्ही अचीव कराल, म्हणजे यूपीएससी मध्ये मी असे अनेक विद्यार्थी बघितलेत की जे फर्स्ट अटेम्प्टला आयएएस झाले. म्हणजे तुम्ही इमॅजिन करून बघा की वयाच्या 22-व्या वर्षी जर एखादी व्यक्ती आयएएस होत असेल तर ती म्हणजे कुठल्या स्टेजला पोहोचत असेल त्याच्या रिटायरमेंट पर्यंत, किंवा ही किती मोठी अचीवमेंट आहे. आजकाल आपल्या ग्रामीण भागातल्या मुलांचं काय होतंय की ग्रॅज्युएशन संपल्यानंतर 2-3 वर्ष तर समजतच नाहीये की आपल्याला काय करायचं, ह्याच्यामध्ये घालवली जातात. तर हे करू नका. निघोज मधलेच तुम्ही मॅक्सिमम आज सगळे याच्यावर ऑनलाईन आहात. मी निघोज मधन आहे, गाव छोटंसं. आपल्याला माहित असतं की बेसिक गोष्टींसाठी पण आपली म्हणजे मी लहान ही जी आजची परिस्थिती असते ही कधीच नव्हती. म्हणजे पहिली ते चौथीचं मला आठवतंय की मोठ्या बहिणीचं दप्तर असायचं, मोठ्या बहिणीचा ड्रेस असायचा, तिला तो होत नसायचा, मग तो आपण कंटिन्यू करायचा. जुनी पुस्तकं वापरली जायची. म्हणजे आजकालच्या मुलांना कदाचित ते माहीत पण नसेल. म्हणजे निम्म्या किमतीत पुस्तकं बुक करून ठेवायची आणि परत ती निम्म्याच किमतीत विकायची, हा ट्रेंड होता त्यावेळेला. म्हणजे मला अगदी आठवते की मी आधीच सांगून ठेवलेलं असायचं जो पुस्तकं नीट वापरतो त्याला की पुढच्या वर्षी तुझी पुस्तकं मी घेणार आहे. कोऱ्या पानं, वह्यांची जी कोरी पानं राहिलेली असायची ती काढून ते बाइंड करून आणलं जायचं आणि त्याची गणितासाठी एक वही वापरली जायची. म्हणजे रिसोर्सेस लिमिटेड असताना सुद्धा आपण चांगल्या गोष्टी करू शकतो. तर हे मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं. आजकाल विद्यार्थ्यांचं थोडंसं कसं झालंय की अनावश्यक म्हणजे गरजेचा नसताना प्रत्येकाच्या हातात फोन आलाय आणि तिथेही त्यांना दुःख असतं की माझा कुठला तरी ओप्पो आहे आणि शेजारच्या हातात आयफोन आहे. या फंदात पडू नका. अभ्यास करण्यासाठी यातल्या कुठल्याही गोष्टीची गरज नसते. सरांशी बोलताना मी सांगितलं होतं की 12वीला मी फर्स्ट आले होते, माझं तिथे बोर्डवर नाव आहे. काहीच नव्हतं, म्हणजे क्लासही नव्हता कुठलाच त्यावेळेला. आता सगळे मुलं प्रायव्हेट ट्युशन्स करताना दिसतात. तर एक फोकस्ड होता. मी जसं म्हटलं की शिक्षकांनी खूप शिकवलं, जीव तोडून शिकवायचे. तर हे सगळं आपण करू शकतो आणि ह्याच्यात एक खूप उच्च समाधान आहे.
म्हणजे हे मी तुम्हाला आज आता परीक्षेबद्दलच स्पेसिफिक सांगून झाले म्हणून हे 5 मिनिटे एवढ्यासाठी सांगते की भौतिक गोष्टी ज्या तुम्हाला दिसतायत की साधी लुना तुम्ही वापरत असाल हेवी ड्युटी आणि कुणाकडे तरी एक चांगली बाईक आलेली दिसली तर ह्याचं दुःख होतं आणि हे अनएंडिंग आहे. तुम्ही जर त्या गोष्टीमध्ये गेलात तर अनएंडिंग आहे, त्याच्यानंतर तुम्हाला कार दिसेल आणि तुम्ही पेरेंट्सकडे त्याचे हट्ट धरून बसता. तर दुसरी बाजू जी आहे की तुम्ही प्रचंड अभ्यास करा आणि त्या दिवशीचं सॅटिस्फॅक्शन बघा, त्याची तुलना कशाशीच होत नाही. म्हणजे अभ्यास करताना काय असतं की आपल्याला अवघड वाटत असतं की आपण 6 तास सलग बसलोय आपण. आता म्हणजे मी माझं पुस्तक लिहिलं तर मी लिटरली 10-12 तासाच सलग सिटिंग करत होते, म्हणजे या स्टेजमध्ये की आता ऑफिसचं काम करायचंय, मग रात्री 2 वाजता जाग आली तरी सुद्धा मी उठून पुस्तक लिहायला घेऊन बसत होते. तर पेनफुल आहे, ज्या वेळेला करायचंय मलाही वाटायचं की नाही झोपू कधी कधी, पण ज्या दिवशी पुस्तक हातात येतं त्या दिवशी एक खूप मोठा आनंद असतो. किंवा जसं मला ज्या दिवशी पोस्ट मिळाली त्या दिवशी एक वेगळा आनंद असतो. हे मिळवण्यासाठी काही गोष्टी सॅक्रिफाईस कराव्या लागतात, हे कधीही लक्षात घ्या. आणि अगदी तुम्हाला सगळ्यांना सांगायचं म्हणजे की स्वतःच्या आई वडिलांना नेहमी डोळ्यासमोर ठेवा. प्रत्येक आई वडिलांचं फक्त मुलांच्या बाबतीतलं स्वप्न असतं. म्हणजे आजकालच्या जनरेशनचं जे मी बघते ना की स्वतःच्या गरजांसाठी ते आई वडिलांचाही विचार करताना दिसत नाहीत. आणि तुम्ही जर बघितलं तर तुमची छोटी छोटी गोष्ट पूर्ण करण्यासाठी त्यांनी खूप सॅक्रिफाईस केलं असतं. म्हणजे तुम्हाला जर एखाद्या गोष्टीची डिमांड असेल तर त्या सणाला कदाचित आईने साडी पण घेतली नसेल पण तुम्हाला काहीतरी घेऊन दिलेलं असेल. तर हे पद मिळवताना बाकी मी सांगितलेल्या ह्या सगळ्या गोष्टी एका बाजूला ठेवा आणि एका बाजूला फक्त तुमचे आई वडील डोळ्यासमोर ठेवा. तुम्हाला प्रेरणा मिळत राहील. म्हणजे ज्या प्रेरणेने मी हे केलं, माझ्या वडिलांना वाटायचं मी पोस्ट मिळवावी म्हणून मी ही मिळवली, तर ह्या गोष्टी ज्या आहेत ना ह्या तुम्हाला समाधान देणार आहेत. आणि ह्यातनंच तुम्ही एक चांगले माणूस बनणार आहात, एक चांगले ऑफिसर बनणार आहात. कारण या सगळ्या गोष्टींची तुम्हाला जाणीव झालेली असेल की आपण कशा परिस्थितीतनं आलेलो आहोत आणि आपल्याला फ्युचरमध्ये काय करायचं. कुठल्याही वाईट सवयी लावून घेऊ नका, कुठल्याही वाईट मार्गाला जाऊ नका. सध्याचा काळही असा आहे की आर्थिक प्रश्न निर्माण झाल्यामुळे आपल्याला बरंच वाईट किंवा निगेटिव्ह गोष्टी ऐकायला मिळतात, तर आपल्या हातात आहे. म्हणजे मी तुम्हाला एक ऍश्युअर्ड सांगू शकते की तुम्ही जर 1 वर्ष फोकस्ड अभ्यास केला तर तुम्ही 100% पद मिळवू शकता. फक्त तुमची अभ्यासाची दिशा, तुमची पुस्तकं, तुम्ही जे करताय, डेडिकेशन आणि कन्सिस्टन्सी हे खूप मॅटर करत. तुम्ही 4 तास अभ्यास करा रोज, पण तो कन्सिस्टंटली करा. नॉट नेसेसरी तुम्ही 15 तास बसा, मी अजिबात म्हणणार नाही, पण कन्सिस्टन्सी हवी. आज 10 तास अभ्यास केला आणि 4 दिवस परत पुढे बघितलंच नाही तर हे अपेक्षित नाहीये. तर शिस्त, शिस्त हा या सगळ्या गोष्टींमधला सगळ्यात महत्वाचा फॅक्टर आहे की तुम्हाला लावून घ्यावी लागेल. आणि त्या पद्धतीने जर तुम्ही बसलात आणि करत राहिलात तर तुम्ही 100% यशस्वी होऊ शकता. सिनेमे बघून आमच्यासारखी लोक ज्या वेळेला समोर येतात त्यावेळेला बघून तुम्हाला निश्चित वाटत असतं. आणि प्रामुख्याने मग वर्दीबद्दलचं खूप जास्त अट्रॅक्शन असतं. त्यात सिंघम वगैरे बघितलं की मग असं एकदम आपल्याला त्या दिवशी वाटत असतं की असं पोलीस ऑफिसर व्हायचं वगैरे. तर असं ऍक्च्युली काही नसतं, या पद्धतीने काम केलं जात नाही प्रशासनामध्ये करताना. पण ठीक आहे, तुम्हाला पॉझिटिव्ह मोटिवेशन मिळत असेल तर काहीच हरकत नाहीये. पण या पद्धतीने स्वतःला ठरवून घ्या की आपल्याला हे करायचंय आणि आपल्याला हे 1 वर्षात अचीव करायचंय. कारण तुम्ही जर हे असं काही गोल समोर ठेवलं नाही तर दुसरी बाजू विचारात घेऊन बघा की आयुष्यात करणार काय आहात, किंवा तो ऑप्शन तुमच्या समोर असायला हवा. ज्याच्याबद्दल मी आता सांगणारच आहे की स्पर्धा परीक्षा हे जे क्षेत्र आहे हे तुम्ही अभ्यास केला तर निश्चित तुम्हाला यश देणार आहे, पण तितकंच त्या ठिकाणी आपल्याला इनसेक्युरिटी दिसते. म्हणजे परीक्षा वेळेवर होतील की नाही, किंवा 4 लाखामधनं फायनली 125 मुलं आपल्याला होताना दिसतात. तर ह्याच्यासाठी काय करायचंय, तर डिमोटिवेट नाही व्हायचं. म्हणजे आता लगेच हा विचार करू नका की मग असं असेल तर मी करूच कशाला. पॉझिटिव्ह विचार करा, फक्त प्लॅन बी सेकंड ऑप्शन नेहमी तयार ठेवा. तो काय ठेवायचा आहे, तर ग्रॅज्युएशन झाल्यानंतर शिक्षण थांबवू नका. अनेक विद्यार्थी ग्रॅज्युएशन झाले की एमपीएससी करायचं म्हणून कॉलेजला बाय बाय करतात, 3-3, 4-4 वर्ष अभ्यास करताना दिसतात आणि अनफॉर्च्युनेटली जर पास झालं नाही तर फ्रस्ट्रेशन दिसतं. कारण बीए झालेलं असाल, बीकॉम झालेलं असाल आणि त्यात 4 वर्षाची गॅप असेल तर तुम्हाला कुठे लगेच जॉब मिळेल ह्याची खात्री नसते. त्याच्यामुळे पोस्ट ग्रॅज्युएशन नंतर नेट सेट जे पण काही अव्हेलेबल असतील, प्रोफेशनल एज्युकेशन असेल, तर हे सगळं चालू ठेवा. कारण स्पर्धा परीक्षांचा अभ्यास हे काही 10-12 वर्ष करण्याची गोष्ट नाहीये. 2-3 वर्षामध्ये तुम्हाला चित्र स्पष्ट होतं की आपण पास होणार आहोत की नाही हे आपलं आपल्यालाच कळतं, इतरांनी सांगायची गरज नसते. आणि 5-6 वर्ष अभ्यास करतोय हे दाखवत राहून इतरांना फसवण्याची ही गरज नसते. तर आपलं आपल्याला रिअलाइज होतं
त्याच्यामुळे ह्या 2-3 वर्षाच्या काळामध्ये कुठलं तरी प्रोफेशनल एज्युकेशन घेऊन ठेवा, तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन पूर्ण करून ठेवा, नेट सेट करून ठेवा, की जेणेकरून दुर्दैवाने जर तुम्ही इथे पास नाही झाला, क्वालिफाय नाही झाला, तर तुमच्या समोर एक दुसरा ऑप्शन असेल. आणि मी तुम्हाला एक निश्चित सांगेन की ज्या वेळेला तुम्ही स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करता आणि तो अभ्यास केल्यानंतर समजा तुम्ही सरकारी यंत्रणेत नाही सिलेक्ट झालात आणि तुम्ही दुसऱ्या क्षेत्रामध्ये गेलात, तर त्या क्षेत्रातले तुम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करणारी व्यक्ती असता, कारण तुमचा अभ्यास झालेला असतो, तुम्हाला सगळ्या गोष्टी समजलेल्या असतात. तर सपोज एम ए ज्योग्राफी स्टुडंट आहे आणि तुम्ही कुठल्या तरी जीआयएसच्या प्रायव्हेट, आता ह्याच्यामध्ये खूप स्कोप्स आहेत, मी बघतीये की प्रायव्हेट सेक्टरमध्ये तुम्ही तिथे गेलात, तर एम ए ज्योग्राफी करून आलेला फक्त मुलगा आणि 2 वर्ष एमपीएससीचा अभ्यास करून गेलेला मुलगा यांच्या कामाच्या पद्धतीमध्ये पण प्रचंड फरक असतो. त्याच्यामुळे हा अभ्यास कधीही वाया जात नाही. तुमच्या व्यक्तिमत्वाचा विकास घडण्यासाठी तुम्ही ज्या फील्डमध्ये पुढे जाऊन काम करणार असाल त्या सगळ्यासाठी ते नक्कीच फायदेशीर ठरतं. पण हा प्लॅन बी आहे. आपण जमलोच ज्याच्यासाठी आणि आपल्याला करायचे जे ते स्पर्धा परीक्षाच आहे आणि 1 वर्ष फुल फ्लेज आपल्याला हेच करायचंय हे लक्षात घेऊन आजपासून सुरुवात करा. मी तुम्हाला जे पॉईंट सांगितले त्या पॉईंटनुसार काम सुरू करा. मी 1 मिनिटामध्ये फक्त तुम्हाला रिकॅप करते की वेबसाईटवर जाऊन आज सिलॅबस बघा सगळे, त्याच्यानंतर ठरवा की यातली मला कोणती परीक्षा द्यायची आहे, त्याचे क्वेश्चन पेपर्स काढा, क्वेश्चन पेपर्स थरोली वाचा काय विचारताय, आणि मग प्रत्येक विषयासाठी 2-2 पुस्तकं सिलेक्ट करून महाविद्यालयाकडे जर तशी यादी रेडी असेल तर ठीक आहे, किंवा मी सर तुम्हाला पाठवून देईन की विषयानुसार कोणती पुस्तकं वाचली पाहिजेत. आणि रिकॅप करताना पुस्तकांचा विषय आला म्हणून सांगते की मी महाविद्यालयाला माझ्या पुस्तकाच्या गिफ्ट म्हणून काही प्रती पाठवून देते. मला आपला कार्यक्रम झाल्यानंतर फक्त पत्ता सांगा कुठल्या पत्त्यावर पाठवू, कारण खरं तर ही गोष्ट माझ्या लक्षात यायला पाहिजे होती आतापर्यंत, पण समहाव राहून गेलं. तर उद्या मी ते कुरिअरने विद्यार्थ्यांसाठी काही प्रती पुस्तकाच्या पाठवून देते. तर ही पुस्तकाची यादी त्या पद्धतीने अभ्यास करत राहणं, एक टाइम टेबल ठरवा आज जाऊ आणि या टाइम टेबलनुसार अभ्यासाला सुरुवात करा. कारण त्याच्या आता ह्याच्यामध्ये थोडंसं पुन्हा डिटेल आपण कधीतरी बघूयात की कोणत्या विषयाला किती वेळ दिला पाहिजे, या सगळ्या गोष्टी, वर्तमानपत्र वाचणं, मॅगझिन वाचणं आणि सीसॅटची तयारी करणं, या सगळ्या गोष्टी एकदम सिस्टमॅटिक प्लॅनिंग करून उद्यापासूनच अभ्यासाला सुरुवात करा. यश निश्चित मिळेल, याच्यामध्ये काहीही अवघड नाही. मला खूप आवडेल की माझ्या डिपार्टमेंटमध्ये माझ्या शाळेतनं परत अजून काही मुलं जर आली पुढे तर मला खूप आवडेल. इथे मी तुम्हाला पुन्हा गाईड करायला असेल की काय करायचं, कारण कोणत्याही डिपार्टमेंटला गेलं की पुन्हा आम्ही पण सिनियर ऑफिसरकडे जाऊनच सगळं शिकलो, तर हे परत आल्यानंतर गरजच असते. तर माझ्यासाठी ही खूप आनंदाची गोष्ट असेल की या ऍक्टिव्हिटी मधनं काही मोटिवेट झालेत आणि फायनली ते पद मिळवण्यापर्यंत पोहोचले. तर ही खरंच म्हणजे शाळेला खरंच आपण काहीतरी देणं लागत असतो, कारण आपण तिथून घडलेलो असतो. तर हे माझ्या बाजूने खूप मोठं देणं असेल जर असं काही या ठिकाणी होऊ शकलं तर. तर मला असं वाटतं की आजचे महत्वाचं जे काही मला सांगायचे होते ते टॉपिक मी माझे सांगून झालेले आहेत. त्याच्यात अनएंडिंग आहे बोलण्यासारखं, पण आजचं एक बेसिक होतं, आपलं प्रायमरी होतं. आपण परत परत भेटत राहू. पुन्हा एकदा आहेर सर आपले मनापासून खूप खूप आभार मानते मी की इतकं सहज हे सगळं ठरलं आणि आपण ते घडवून आणलं. विलास हार्देनचे पण खूप आभार. आणि पुन्हा एकदा म्हणजे शाळेच्या प्रती खरंच मी जसं म्हटलं ना की मला खरंच खूप अटॅचमेंट आहे, माहित नाही म्हणजे शाळा ही सगळ्यात प्रिय जागा होती माझी तिथली. त्याच्यामुळे मला खूप मनापासून छान वाटते की या शाळेसाठी आज काहीतरी होऊ शकलं. काही प्रश्न असले सर तर आपण घेऊयात. कुणाचे काही प्रश्न असतील तर त्यांनी ते चॅट बॉक्स मध्ये टाकायचे, जेणेकरून आपल्याला ते मॅडमशी संपर्क साधता येईल, किंवा आपण अनम्यूट केलं आणि विचारलं तरीही चालेल. हॅलो सर, चॅट बॉक्स डिसेबल आहे. मॅम एक क्वेश्चन होता, तुम्ही वेबसाईटचं नाव सांगणार होतात ना, ते एकदा सांगता का कुठली वेबसाईट? मॅम तुम्ही आता बोलला सिलेबस चेक करा म्हणून, तर ती वेबसाईट एमपीएससीची जी आहे ते mpsc.gov.in अशी आहे. आणि यूपीएससीची जी आहे ती upsc.gov.in अशी आहे. तुम्ही गुगलमध्ये यूपीएससी किंवा एमपीएससी टाकलं तरी पहिली वेबसाईट तीच येते. ओके, थँक्यू. त्याच्यावर सगळे सिलेबस आहेत. अजून काही आहे सर? अजून कुणाचा प्रश्न असेल तर ते विचारू शकता.
चॅट बॉक्स डिसेबल असल्यामुळे बहुतेक त्यांना प्रश्न नाही टाकता आले. पण मग आपल्याकडे काही कम्युनिकेट झाले सर तर ते मला कळवले तरी मी त्याचं पाठवेन आपल्याला उत्तर, काही प्रॉब्लेम नाही त्याचा. हॅलो मॅम. हॅलो. हा मॅडम, मला विचारायचं, तुम्ही मॅगझिनचे नाव सांगितले. कॉम्पिटिशन सक्सेस रिव्ह्यू म्हणून एक मॅगझिन आहे, CSR असं म्हटलं जातं त्याला शॉर्ट मध्ये, कॉम्पिटिशन सक्सेस रिव्ह्यू. आणि दुसरं एक काय आहे की प्रतियोगिता दर्पण म्हणून आहे. तर प्रतियोगिता दर्पणचं दरवर्षी ते नवीन एक इश्यू आणतात, अॅन्युअल इकॉनॉमिक्सचा आणला किंवा पॉलिटीचा आणला, तर हे जे दरवर्षाचे नवीन इश्यूज येतात ना ते एकदा वाचत जा, म्हणजे त्याच्यामधनं वर्षभराच्या घडामोडी आपल्याला कळतात. तर हे दोन खूप स्टँडर्ड मटेरियल आहे त्याच्यामध्ये वाचायला. ओके मॅडम, थँक्यू. या चॅट बॉक्स मध्ये मॅडम आपल्याकडनं पुस्तकांची यादीची मागणी केली विद्यार्थ्यांनी, तर येस सर मी पाठवते सर आपल्याला. मी ती तुम्हाला PDF पाठवून देते पुस्तकांची. हो मॅडम, नक्की ती प्रोव्हाइड करू. येस झाले प्रश्न मॅडम. एमपीएससीचा अभ्यास करताना, एमपीएससीचा अभ्यास करताना हे ते सीबीएसईचे जी पुस्तक आहेत 6वी ते 12वी ते 18वी ते 12वी ते वाचण्याची आवश्यकता आहे का, जे तुम्ही लिस्ट द्याल तिथपासून वाचायला चालू केलं पाहिजे? लिस्ट मधले वाचले तरी चालतील. आणि सीबीएसईची खरं नाहीये गरज वाचायला, स्टेट बोर्डाची एनसीईआरटी, एनसीईआरटी वाचायला हवी. एनसीईआरटी मधनं प्रश्न येतात, एनसीईआरटी वाचायला हवं. अच्छा, पण ते 6वी 9वी 10वी एनसीईआरटी 8वी 9वी 10वी घेतलं तरी पुरेसं आहे. मी लिस्ट देताना काय करते की स्टेट बोर्ड पण आणि एनसीईआरटी आणि कोणत्या इयत्तांची वाचली पाहिजे हे त्याच्यामध्ये मी इन्क्लूड करून पाठवते लिस्ट. हॅलो. हा मॅडम, समजा जर आपल्याला कॉम्पिटेटिव्ह एक्झाम जर द्यायची असेल आणि आपण समजा तुम्ही म्हटले की जसं आपण प्रत्येक सब्जेक्टचे दोन दोन जे आपल्याला पुस्तक सिलेक्ट करायचे ते म्हणजे कोणत्या, समजा नाही का प्रत्येक लेखक वेगळे असतात, प्रत्येकाची म्हणजे लिखाण करण्याची पद्धत पण वेगळी असते, ते कशा पद्धतीने सिलेक्ट करायला पाहिजे? एकतर प्रामुख्याने ह्याच्यासाठी काय आहे की गाईड वाचणं अपेक्षित नाहीये. तुम्ही याच्यामध्ये टेक्स्ट बुक्स टाईप जी आहेत ती पुस्तकं वाचणं अपेक्षित आहे, कारण गाईड्स मध्ये शॉर्ट मध्ये दिलेलं असतं. तर मग आता समजा तुम्ही अर्थशास्त्राचा विचार केला तर दत्त सुंदरम यांचं जे इंडियन इकॉनॉमी पुस्तक आहे ते ट्रान्सलेटेड आहे मराठीतून. किंवा हिस्ट्रीमध्ये जर बघितलं तर बिपिन चंद्रांचं जी हिस्ट्री आहे त्याचं मराठीतून ट्रान्सलेशन झालेलं आहे. अशा टाईपची जी पुस्तकं आहेत तर मग त्याची मी तुम्हाला यादी देते. मी जसं म्हटलं ना की कसं झालंय आयोगाच्या आत्ताच्या बदलत्या पॅटर्न नुसार काही स्टँडर्ड पुस्तकं अशी आहेत की त्यातलं पण आता काही येईल असं झालंय. तर त्या दृष्टिकोनातून जी लिस्ट आहे ती मी तुम्हाला सरांच्या मार्फत पाठवते, मी सरांकडे ती देते. ही पुस्तकं तुम्ही रेफर करा, म्हणजे ते दोन वर थांबावंच लागणार आहे, त्याच्या व्यतिरिक्त फार करायला जाऊ नका. आणि स्टेट बोर्डाची पुस्तक हो या पद्धतीने, तर लिस्ट मी सरांकडे लवकरात लवकर देते. हॅलो मॅम. हा हॅलो मॅम, मी शैकी आकांक्षा, मी सध्या फूड टेकला आहे. तर माझा क्वेश्चन असं होता की म्हणजे आता प्रीलियम्स आणि मेन्सला ठीक आहे आपला सिलेबस हा रेग्युलर असतो, पण जेव्हा इंटरव्ह्यूला असं म्हणतात की आपली डिग्री ज्यातून झाली त्याच्यावर क्वेश्चन विचारतात, किंवा इंटरव्ह्यूचा पॅटर्न काय असतो, म्हणजे इंटरव्ह्यूला नेमकी कोणते क्वेश्चन विचारतात, डिग्री बेस की नॉर्मल असं विचारायचं होतं? इंटरव्ह्यूच्या बाबतीत सांगायला झालं तर एकाच ओळीत आहे, एनिथिंग अंडर द स्काय असं म्हटलं जातं त्याला. म्हणजे तुमचा बायोडेटा त्यांच्या समोर असतो. पूर्वी विद्यार्थ्याचं नाव पॅनलला माहिती असायचं, आता ते बंद केलेलं आहे. नावावर चिठ्ठी चिकटवलेली असते त्याच्यामुळे, आणि तुमचं नावही विचारायचं नाही असं रूल केलेलं आहे, त्याच्यामुळे नाव माहिती नसतं, पण तुमच्या क्वालिफिकेशन पासूनची सगळी गोष्टी त्याच्यामध्ये असतात. तर त्याच्यावर प्रश्न विचारले जाऊ शकतात. किंवा स्पेसिफिक काही बायोडेटामध्ये तुम्ही छंद लिहिला असेल, किंवा डिग्रीसाठीचा काही वेगळा विषय असेल, कारण काय असतं अनेक लोकांचे इंटरव्ह्यू घेत असतात ते दिवसभरात, त्याच्या प्रत्येकाच्या पॅनल प्रत्येकाच्या बायोडेटामध्ये जो काही वेगळा विषय असेल एक तर तो महत्वाचा, आणि दुसरी गोष्ट आहे की आपणच आपला इंटरव्ह्यू ड्राईव्ह करत असतो. तुम्ही एका प्रश्नाचं उत्तर काय देता त्याच्यातनं दुसरा प्रश्न निर्माण होत असतो. त्याच्यामुळे मुलाखतीची तयारी जी आहे ती ऍक्च्युली
ज्या वेळेला तुम्ही मुख्य परीक्षा पास होता आणि मग मुलाखतीसाठी काहीतरी वाचलं असं नसतं, तर मुलाखतीच्या दिवसापर्यंत तुम्ही माणूस म्हणून काय घडलात ह्याची ती परीक्षा असते. तुमची पर्सनॅलिटी काय आहे याची परीक्षा असते. समोर बसलेलं पॅनल इतकं एक्सपिरियन्स असतं की त्यांच्या समोर जी 3 ते 4 पावलं तुम्ही चालत जाऊन बसता त्यातनं त्यांनी जज केलेलं असतं की ही व्यक्ती कोण आहे. तिथे तुम्ही कुठल्याही प्रकारे चीटिंग पर्सनॅलिटीचं करू शकत नाही, खोटी उत्तरं देऊ शकत नाही. तर हा तसा खूप मोठा विषय आहे इंटरव्ह्यूच्या बाबतीतला, पण आतापासूनच जे सगळं शिकत जाल, जे सगळं डेव्हलप होत जाल, ते सगळं कुठलंही इंटरव्ह्यू मध्ये विचारलं जाऊ शकत. तयारी करताना आपल्याला सगळी करावी लागते. थँक्यू मॅम. हॅलो, गुड मॉर्निंग. हॅलो मॅम. हा, गुड मॉर्निंग मॅम. स्टडी साठी टाइम किती द्यायचा? तेच मी सांगितलं की समजा 12 तास दिले तर चालणारच आहेत क्वालिटी अभ्यास केला तर. पण काही जबाबदाऱ्या असतील, कॉलेज सुरू असेल, कुणी नोकरी करत असेल आणि मला 6 तास मिळत आहेत आणि मी 6 तासामध्ये करणार आहे, तर क्वालिटी मॅटर करते, तास नाही करत. म्हणजे तुम्ही समजा आता रिकामे आहात म्हणून 14 तास समजा समोर पुस्तक घेऊन बसला आणि ते जर फोकस नसेल, सिलॅबसला धरून नसेल, तर ते चालणार नाही. तर अभ्यास म्हणजे याच्या बाबतीत बेसिकली काय आहे, तर एक डेडलाईन आपल्याला ठरवावी लागते की हा विषय घेतल्यानंतर मला या दिवसांमध्ये तो पूर्ण करायचा, ह्याचं एक शेड्यूल बनवावं लागतं आपल्याला. आणि मग तो पूर्ण करण्यासाठी किती तास देणं रोज आवश्यक आहे तेवढं आपण बसणं अपेक्षित. पण क्वालिटी मॅटर करते अभ्यासाची. तर असं काही नाहीये म्हणजे 14 तास बसायचे, 15 तास बसायचे असं काहीच नाहीये. गरजेनुसार आपला अभ्यास सुरू राहायला पाहिजे. हॅलो मॅम, गुड मॉर्निंग. आय एम ऍग्रिकल्चर स्टुडंट, बट माय क्वेश्चन इज नाव डेज प्रिलिम्स इज सो लॉंगर दॅन आवर लास्ट इयर क्वेश्चन, लास्ट इयर टॉपिक. बट इन प्रिलिम्स कॅन आय टॉक इन मराठी? मराठीच बोलतोय आपण सगळे. या ओके लागतो. आणि मोस्ट ऑफ द स्टुडंट हे सीसॅट कडे लक्ष देत नाही आणि त्यामुळे आपलं मेन जीएसचा स्टडी जरी झालेला असला तरी सीसॅटच्या स्टडीमध्ये प्रिलिम्स आपली क्वालिफाय होत नाही. तर मग सीसॅटचा स्टडी हा डिग्री चालू असताना करावा की जेव्हा आपली डिग्री कम्प्लीट होईल आणि आपण प्रिलिम्सच्या स्टडीसाठी वेळ देऊ, म्हणजे प्रिलिम्सच्या काही दिवस आधी तेव्हा करावा. मी आता हे बोलताना सगळं सांगितलं की फर्स्ट सेकंड इयरच्या मुलांनी सुद्धा सीसॅटचा अभ्यास सुरू करणं अपेक्षित आहे. कारण सीसॅटचा पेपर असा असतो की तुम्हाला जर पूर्ण दिवस दिला, 12 दिवस दिले, तर तुम्ही 100 पैकी 100 प्रश्न सोडवाल. पण तो तिथे 1 तासात 1.5 तासात जो सोडवायचा आहे ते सोडवण्यासाठी प्रॅक्टिस खूप आवश्यक आहे. त्याच्यामुळे तुम्ही फर्स्ट कुठलाही अभ्यास तुम्ही जास्त केला म्हणून वाया कधीच जात नाही. मग समजा सीसॅटचं एखादं पुस्तक घेतलं आणि रोज ठरवलं की 10-10 प्रकारचे आपण प्रश्न सोडवत राहू, तर बेनिफिटच होणार आहे. म्हणजे कदाचित 3 वर्ष जर असं केलं तर एक स्टेज अशी येईल की प्रश्न बघितला आणि उत्तर कळलं, या लेव्हलला आपण पोहोचू शकतो. त्याच्यामुळे तसं केलं तरी चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. ठीक आहे मॅम, आता प्रश्न संपले आहेत असं आपण गृहीत करूया. ठीक आहे सर. इतर काही प्रश्न असतील? ठीक आहे, बाकी काही असेल तर मग आपण मेलच्या माध्यमातून वगैरे किंवा कॉन्टॅक्ट करून आपण ते सोडवू नंतर. आवाज ब्रेक होतोय सर. ओके मॅडम, आपण आता कार्यक्रमाच्या शेवटाकडे जाऊया. हॅलो हॅलो, आवाज येत आहे मॅडम? आवाज हा आता येतोय सर. जरा डिस्टर्बन्स आहे पण मध्ये मध्ये क्लिअर येत नाहीये. ओके, यानंतर आपण कार्यक्रमाच्या शेवटाकडे जाऊया. तत्पूर्वी मॅडमनी आपल्या मनोगतामधून स्पर्धा परीक्षा हे एक निश्चित साध्य ध्येय आहे असं सांगितलं. त्याचबरोबरीने त्यांनी आपल्या शालेय जीवनातील जुन्या आठवणींना उजाळा दिला. त्या आठवणींना उजाळा देत असताना भविष्याचाही वेध आपण घेतला. त्याचबरोबरीने आपण येणाऱ्या कालखंडामध्ये आजच्या पार्टिसिपंटमधून एक शासकीय सेवक यापेक्षा लोकसेवक आणि नैतिकदृष्ट्या सक्षम अधिकारी घडेल ही भावना व्यक्त केली. आपलं मनोगत म्हणजे एक उत्कृष्ट विद्यार्थिनी, लेखिका, शिक्षक, एक लोकसेविका, उत्कृष्ट मोटिवेटर,
प्रशासक आणि मातृभक्त पितृभक्त असं होतं. त्याचबरोबरीने मी आपण जे आपल्या मनोगतातून महाविद्यालयाला जी ग्रंथ भेट देणार आहात असं सांगितलं त्याबद्दल अगोदरच आपले आभार व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाच्या शेवट म्हणजे आभार प्रदर्शनासाठी मी महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर मनोहर एरंडे यांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचे आभार मानावे. हॅलो, आवाज येतो सर? हो. अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाजाचे श्री मल्लिकादेवी महाविद्यालय निघोज. महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन करणारा विभाग, या स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन विभागाचे समन्वयक आनंद पाटेकर सर, त्यांनी आज हा जो काही योग सर्व विद्यार्थ्यांना घडून आणला त्याबद्दल त्यांचे मी आभार मानेन. आजच्या या व्याख्यानासाठी उपस्थित असणाऱ्या सहाय्यक कर आयुक्त सन्माननीय निघोजच्या भूमिपुत्र आणि ज्यांनी मुलापेक्षाही आपल्या आई वडिलांची मान अभिमानाने उंचावली आणि विद्यार्थ्यांना सरकारी नोकरीत गेल्यानंतर सामाजिक आर्थिक स्थिरत्व कशा पद्धतीनं प्राप्त होतं आणि त्याचबरोबर आपली सामाजिक बांधिलकी कशा पद्धतीने जपली जावी याविषयी जे आज बहुमोल मार्गदर्शन केलं, म्हणजे एम पी एस सीच्या सुरुवातीपासून तर त्या यशस्वीपणे पार करण्यापर्यंत कशा पद्धतीनं जावं हे खूप छान पद्धतीनं मॅडमने सांगितलं. त्याच पद्धतीने मॅडमला मी हेही आश्वासित करू इच्छितो की मॅडम निश्चितच अजून आपल्याला यापेक्षाही अधिक खोलवर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन तुमच्या मार्फत करायचं आहे आणि तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी केलेली धडपड खरं आमची चूक झाली की आम्ही आपल्या भूमिपुत्रांना पोहोचण्यापर्यंत इतका काळ गेला आमच्याकडून. त्याबद्दल निश्चितच आमची दिलगिरी असेल आणि तुम्ही फक्त पुस्तकं पोस्टाने पाठवण्याऐवजी महाविद्यालयाला निश्चित या परिसरामध्ये आल्यानंतर माहेर आल्यानंतर या महाविद्यालयात यावं अशी मी तुम्हाला आग्रहाचं विनंती करेल. आणि तुम्ही आज एका छान मार्गदर्शन केलं आणि आपल्या विद्यार्थ्यांमध्ये एक ज्योत पेटवली त्याबद्दल महाविद्यालयाच्या वतीनं आपल्या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं निघोज परिसरातील सर्व व्यक्तींच्या वतीनं मी आपले हार्दिक आभार मानेल. त्याच पद्धतीनं हा कार्यक्रम घेण्यासाठी ज्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं किंवा आम्हाला मॅडमची ओळख करून दिली असे सन्माननीय विलास हरदे पाटील असतील, रेखा पवार मॅडम असतील, यांचेही मी महाविद्यालयाच्या वतीनं हार्दिक आभार मानेल. हा कार्यक्रम घेण्यासाठी परवानगी दिल्याबद्दल आणि यशस्वी करण्यामध्ये सतत धडपड केल्याबद्दल आमचे मार्गदर्शक डॉक्टर एस के आयर सर यांचेही आभार मानेल. या कार्यक्रमाचं खूप चांगलं ऑनलाईन सूत्रसंचालन आणि टेक्निकल सेशन सांभाळल्याबद्दल या विभागाचे समन्वयक आनंद पाटेकर सर, आमचे सर्व प्राध्यापक सहकारी, गावातील प्रतिष्ठित व्यक्ती आणि विद्यार्थी मित्र हे सर्वजण इतक्या बहुमोठ्या संख्येने म्हणजे शेवटपर्यंत 168 पर्यंत ज्यांचे लॉग इन राहिले अशा सर्व श्रोत्यांचं आणि विद्यार्थ्यांचं मी महाविद्यालयाच्या वतीनं स्वागत करतो आणि त्याच पद्धतीनं आभारही मानतो की स्वागत यासाठी की यापुढीलही कार्यक्रमांमध्ये असेच सहभागी व्हा आणि आपल्याला निश्चितच मॅडमसारखं चांगल्या पद्धतीनं जीवन जगण्यासाठी आणि समाजातील प्रतिष्ठा वाढवण्यासाठी कॉम्पिटिटिव्ह एक्झाम शिवाय किंवा स्पर्धा परीक्षा शिवाय पर्याय नाही हे तितकंच खरं आहे. आणि म्हणून मी सर्व विद्यार्थ्यांना या वेगवेगळ्या कार्यक्रमांसाठी वर्षभर चालणाऱ्या स्वागतच करेल आणि त्यांनी आज हा जो काही कार्यक्रम ऐकून घेतला त्याबद्दल त्यांचंही आभार मानेल. आणि अशा पद्धतीनं प्राचार्यांच्या परवानगीनं आणि मॅडमच्या परवानगीनं हा आपला आजचा ऑनलाईन वेबिनारचा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. थँक्यू. सर्व पार्टिसिपंटना एक फीडबॅकची लिंक येईल, तर त्यांनी त्याच्यावरती आपला फीडबॅक नक्की शेअर करायचा आहे. थँक्यू.